Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen, both are clear? Hello dear students, good evening. Sound and screen, both are clear? Okay, clear. Okay, thank you. Now start the important question, that's the question bank for the 2023 board examination. I hope की तुमचे JEE मेन क्वेश्चन चांगले गेले असणार, तुम्हाला चांगले मार्क्स पण पडले असणार JEE मेन मध्ये. नाउ स्टार्ट द बोर्ड एक्झामिनेशन, बोर्ड फॉर द 12th एक्झामिनेशन केमिस्ट्री. देन तो यामध्ये तर हा पूर्ण सिलेबस आहे. दिस आर द सिलेबस फॉर द केमिस्ट्री, फिजिकल, इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक अँड अप्लाइड केमिस्ट्री. मोस्ट ऑफ स्टुडंटचे डाउट्स आहे की त्यांना इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे क्वेश्चन सॉल्व्ह होत नाही. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री पर्टिक्युलरली मोस्ट ऑफ स्टुडंटच्या कमेंट्स ह्याचे की इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे क्वेश्चन सॉल्व्ह करून द्या आणि मोस्टली क्वेश्चन बँकचे. ठीक आहे, तर जी क्वेश्चन बँक आहे त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह मी करून देतो तुम्हाला. तर टोटल 17 मार्क्स 23. ओके, विथ ऑप्शन. आणि त्यानंतर फिजिकल सॉल्व्ह होतात, न्यूमेरिकल. ऑर्गॅनिक रिएक्शन तर नेम रिएक्शन्स आहे आणि अप्लाइड केमिस्ट्री अँड द बायोकेमिस्ट्री. ठीक आहे, नाव स्टार्ट द वन बाय वन. तर तुम्ही सांगा मला यांच्यापैकी तुम्हाला कोणते डिफिकल्ट वाटतात. जे चॅप्टर डिफिकल्ट वाटतात यस मी ते सॉल्व्ह करून देईन तुम्हाला. तर फक्त चॅप्टरची नावं सांगा तुम्ही अकॉर्डिंग टू चॅप्टर, तर मी तुम्हाला चॅप्टरचे क्वेश्चन सॉल्व्ह करून देईन. ओके, यस ऋषी 87, 88 इन JEE and 90% in chemistry. Good, well done JEE. Good, छान. JEE मध्ये चांगले मार्क्स पडले, केमिस्ट्रीमध्ये 90 भेटलेत ना. गुड. आता सेकंड अटेम्प्ट चांगला द्या आपण. एप्रिलमध्ये सेकंड अटेम्प्ट असेल, मी त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करून देईन तुम्हाला. यस 25 फिक्स आहे. गुड. मी तुम्हाला JEE चे क्वेश्चन सॉल्व्ह करून देईन. JEE साठी तुम्हाला ओके जानेवारी साठी जे क्वेश्चन झाले ना ते मी तुम्हाला एप्रिल साठी सॉल्व्ह करून देईन. हो, एप्रिलच्या सेकंड अटेम्प्टला. त्यामुळे सर्व कोऑर्डिनेशन असेल, हॅबिटेशनचा काही पार्ट असेल किंवा ड्रग्सचा काही रिलेटेड पार्ट आहे, मेटलर्जी. हां, D आणि F ब्लॉक ना. येस ऑल. ओके, येस गुड. चांगले मार्क्स भेटले केमिस्ट्री 90. नेक्स्ट अटेम्प्ट मध्ये वाढतील ते 98, 99 पर्यंत जाऊ शकता नेक्स्ट अटेम्प्ट मध्ये, कारण तोपर्यंत तुमचे लेवल ऑफ अंडरस्टँडिंग पण वाढेल. गुड. नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. तर आपण क्वेश्चन स्टार्ट करू आता. ओके, यस दीज आर द क्वेश्चन्स. ठीक आहे, मी तुम्हाला कोणते क्वेश्चन सॉल्व्ह करून देऊ. सॉलिड स्टेट आहे, पहिला चॅप्टर सॉलिड स्टेट आहे. मोस्टली स्टुडंटचे डाऊट इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे आहे. ठीक आहे, हे देऊ सॉल्व्ह करून मी तुम्हाला. तर तुमच्याकडे क्वेश्चन्स आहेत ना, तर प्लीज हे क्वेश्चन करा आपण चांगल्या. नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. इज देयर एनी डाऊट? तर प्लीज मला एखाद्या क्वेश्चन मध्ये डाऊट असेल तर प्लीज विचारा, सांगा मला. मी ते क्वेश्चन पर्टिक्युलर सॉल्व्ह करून देईन तुम्हाला विथ रिस्पेक्ट टू द क्वेश्चन. हा, D आणि F ब्लॉक का? D आणि F ब्लॉकचे सॉल्व्ह करून घेऊ का? ठीक आहे, चालेल, देतो सॉल्व्ह करून लगेच. क्विक. हा, आता सुरुवातीला हे घ्या आपण. कोणते? सॉलिड स्टेटचे घ्या. नंबर 1 सॉलिड स्टेट. यस, फर्स्ट नंबर सॉलिड स्टेट. त्यामध्ये नंबर 1 राइट द इफेक्ट ऑफ डेन्सिटी. व्हॉट इज द इफेक्ट? What is the effect of density? No effect. Density, no effect. No, density remains unchanged. Density remains unchanged. Density मध्ये काहीच बदल होत नाही. Density remains unchanged. पहिला क्वेश्चन समजला. दुसरा, राइट एन एक्झाम्पल ऑफ डायमॅग्नेटिक सबस्टन्स. डायमॅग्नेटिक सबस्टन्सचे एक्झाम्पल घ्या. फर्स्ट एग्जाम्पल नाइट्रोजन, नेक्स्ट Cl2, नेक्स्ट NaCl, सोडियम क्लोराइड, नेक्स्ट वॉटर, बेन्झीन आणि ओझोन O3. ओझोन एक घ्या त्यामध्ये. ओझोन डायमॅग्नेटिक सबस्टन्सेस. सेकंड एक्झाम्पल लेसन किती 7, 8, 9 मध्ये. यस ओके.
नेक्स्ट इज गिव द वन प्रॉपर्टी कॉमन टू बोथ SCP अँड CCP. एक प्रॉपर्टी कॉमन पाहिजे. कोऑर्डिनेशन नंबर. कोऑर्डिनेशन नंबर इज इक्वल टू 12. दोघांचा पण कोऑर्डिनेशन नंबर 12 आहे. यस, नो इफेक्ट. बरोबर ऋषी, नो इफेक्ट. कोऑर्डिनेशन नंबर 12 आहे. राइट द रिलेशनशिप बिटवीन द रेडियस ऑफ एटम अँड द एज लेंथ ऑफ FCC. एज लेंथ अँड रेडियस. हा यस, पॅकिंग इफिशियन्सी बद्दल बोलताय का आपण. डायग्राम हे तर रेडियस एज लेंथ तुम्ही सॉल्व्ह करू शकता. मग सांगा आता रेडियस एज लेंथ मध्ये काय रिलेशन आहे. रेडियस इज इक्वल टू हाऊ मच व्हॅल्यू अंडर रूट ऑफ द FCC ना. रूट रूट 2 डिवायडेड बाय सांगा किती घ्यायचे. दॅट्स अ 4 आणि देन A इज द एज लेंथ. यस, सॉल्व करा. हा कोणते SCP का. हा नाही, SCP चं कोऑर्डिनेशन नंबर 12 आहे. कोऑर्डिनेशन नंबर 12 आहे. नेक्स्ट फाइंड द नंबर ऑफ टेट्राहायड्रोहोइड N/2. मग सांग टेट्राहायड्रोहोइड किती असतात. N इज इक्वल टू टॉईस नंबर असतात ना. 2 इंटू नंबर ऑफ आयटम्स. 2 इंटू नंबर ऑफ आयटम्स. 2 इंटू नंबर ऑफ आयटम्स. मग इज इक्वल टू 2 इंटू this is N/2 ना. मग 2 get cancel is equal to how much. N number. There is a N number. हाँ yes ऋषि you are right. 4R is equal to twice है ना. हाँ yes बरोबर है. Good. Yes, good evening to everyone. Write the percentage of empty space. Empty space विचारलाय. मग empty space is equal to 100 minus packing efficiency. 100 minus packing. 100 minus packing efficiency. Packing efficiency. 100 minus packing efficiency is equal to 100 minus packing efficiency किती असतं 68 ना. मग व्हॅल्यू बिकम 32%. 32%. एम्प्टी स्पेस. एम्प्टी स्पेस किती असणार 32%. 32. हा न्यूमेरिकल आहे. न्यूमेरिकल मी तुम्हाला वेगळ्या पेजला सॉल्व्ह करून देईन. चालेल. हा वेगळ्या पेजला घेईन कारण त्यांना जागा लागेल ना त्याच्यामुळे. कॅल्क्युलेट द नंबर ऑफ. हा तर क्वेश्चन इझी आहे. कॅल्क्युलेट द नंबर ऑफ ऑक्टेहायड्रोहोइड 0.5 मोल. ऑक्टेहायड्रोहोइड नंबर ऑफ ऑक्टेहायड्रोहोइड इथे सॉल्व्ह करून देतो. नंबर ऑफ ऑक्टेहायड्रोहोइड्स is equal to number of atoms 0.5 mole into Avogadro number. Avogadro number किती सांगा मला. 6.022 into 10 raised to 23. So how much value become 0.5 म्हणजे 1/2 ना. 0.5 1/2 1/2 में 6.022 ला डिवाइड बाय 2 करायचे म्हणजे 3.011 into 10 raised to 23. This is your number of octahedroid. Number of octahedroid. Get it even? Number of octahedroid किती असणार आहे 0.5 मोल into Avogadro number. Number of moles किती 0.5 आहे. Avogadro number 6.022 into 10 raised to 23. If you multiply by the 0.5 that is 1/2. 1/2 into 6.022 that is the 3.011 into 10 raised to 23. We'll get the answer. Write the number of atoms in FCC unit cell. Number of atoms किती 4. This is your answer. बस एवढंच लिहायचं. 1 मार्कला हेच लिहायचं. एक मार्क साठी काही जास्त नोट करायची गरज नाही तुम्हाला. इथे काही क्वेश्चन आहे पहा. आयसोमॉर्फिझम पॉलिमॉर्फिझम एक्झाम्पल विचारलेत. हा एक क्वेश्चन घ्या इथे. That's lead PB. That's a lead. नंतर MgF2 SO2 हा आयोनिक आहे. दिस इज आयोनिक. काय काय विचारलंय तुम्हाला आयोनिक.
हा मेटॅलिक आहे, लीड इज अ मेटॅलिक, मेटॅलिक हा आयोनिक आहे, दिस इज लीड. देन SO2, SO2 हा कोव्हॅलंट आहे, कोव्हॅलंट, SO2 कोव्हॅलंट, मॉलिक्युलर मध्ये टाका त्याला, मॉलिक्युलर मध्ये, मॉलिक्युल्स आहे पण ऍक्च्युली कॉर्ड्स मध्ये जाईल तो, कॉर्ड्स सिलिका आहे ना. हा, दिस इज मॉलिक्युलर, कारण मॉलिक्युलचे टाइप येते, मॉलिक्युलर, SO2 मॉलिक्युलर, कॉर्ड्स, कॉर्ड्स में सिलिका, SiO2 सिलिका, सिलिका हा कोव्हॅलंट आहे, इट इज कोव्हॅलंट, कोव्हॅलंट. तर प्लीज राईट नाउ, लीड, लीड मेटॅलिक आहे, मॅग्नेशियम फ्लोराइड आयोनिक, SO2 मॉलिक्युलर आणि कॉर्ड्स, कॉर्ड्स में सिलिका, सिलिका में कॉर्ड्स, कोव्हॅलंट आहे. ओके, सॉल्व करू शकता तुम्ही बाकीचे क्वेश्चन. अजून काय यामध्ये? ठीक आहे, तुम्हाला अजून कोणकोणते क्वेश्चन डिफिकल्ट वाटतात ते सांगा, मी सॉल्व करून देतो तुम्हाला. ओके, देन याच्यामध्ये अजून काय काय डिफेक्ट्स विचारलेत, दॅट्स वॅकन्सी डिफेक्ट, इंटरस्टेशियल, एक्झाम्पल्स एक दिले पाहिजे, एक्झाम्पल्स, वन एक्झाम्पल इच, डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक, आणि इथं पण दिलं डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक. ठीक आहे, मी तुम्हाला याचे एक्झाम्पल्स देतो, एक्झाम्पल्स घ्या आपण. मी आताच तुम्हाला याचे एक्झाम्पल दिले डायमॅग्नेटिकचे, डायमॅग्नेटिकचे एक्झाम्पल घ्या. नायट्रोजन, नायट्रोजन मॉलिक्यूल, फ्लोरीन मॉलिक्यूल, NaCl, NaCl, H2O, वॉटर, बेन्झीन, बेन्झीन आणि ओझोन, O3, ओझोन हा डायमॅग्नेटिक आहे. आता पॅरामॅग्नेटिकचे एक्झाम्पल देतो मी तुम्हाला, वर या की इथे एक्झाम्पल नोट केलेत. दॅट्स अ पॅरामॅग्नेटिकचे एक्झाम्पल घ्या. ऑक्सिजन, ऑक्सिजन हा पॅरामॅग्नेटिक आहे, ऑक्सिजन. त्यानंतर कॉपर 2+, आयर्न 3+, Fe3+, नेक्स्ट क्रोमियम 3+, क्रोमियम 3+, हे पॅरामॅग्नेटिक मध्ये घ्या. आणि फेरोमॅग्नेटिकचे तुम्हाला टोटल 5 एक्झाम्पल देतो. आयर्न, कोबाल्ट, निकेल, गॅडोलिनियम, GD म्हणजे गॅडोलिनियम, आणि देन CrO2, CrO2 मी क्रोमियम +4 मध्ये CrO2. यांचे एक्झाम्पल्स करा, हे IMP आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हा क्वेश्चन येणार तुम्हाला बोर्डला, पॅरामॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक, हा इम्पॉर्टंट आहे. अंडरस्टूड? गेट इट इवन? नाही, प्लीज नोट करा. त्याच्यानंतर अजून काय याच्यामध्ये, सॉलिड स्टेटमध्ये काही एवढं इम्पॉर्टंट नाहीये, कारण बाकी सर्व क्वेश्चन इझी आहे. तो फक्त डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक ते एक्झाम्पल्स करायचे तुम्हाला. ओके, याच्यानंतर सोल्युशन्स मध्ये एनी सोल्युशन्स, काही प्रॉब्लेम सोल्युशन मध्ये? आयोनिक इक्विलिब्रिया, मला वाटतं मोस्टली डाऊट तुम्हाला. ओके, दॅट्स इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये. ठीक आहे, मग असं करू आपण, दॅट्स अ P ब्लॉक. ठीक आहे, चला हे सॉल्व करून देतो मी तुम्हाला राईट नाउ. राइट द कंप्लीट एंड द फॉलोइंग केमिकल रिएक्शंस. हाँ, आयोनिक एंड डी ब्लॉक का, आयोनिक एंड डी ब्लॉक. ओके, चालेल, देतो तो सॉल्व करून. डी ब्लॉकचे ना पर्टिक्युलरली, डी अँड द F ब्लॉक मध्ये. ओके, आणि कोऑर्डिनेशनचे काही ना, कोऑर्डिनेशन पण ना त्यामध्ये. ओके, राईट नाउ. तर या रिएक्शन यामध्ये कंप्लीट अँड राईट द फॉलोइंग केमिकल रिएक्शन. SO2 Cl2 चारकोल जर का घेतलं, देन टू फॉर्म द SO2 Cl2, SO2 Cl2, SO2 Cl2 stand for the sulfuric chloride.
सल्फ्युरिल क्लोराइड. तर नोट करायचं SO2Cl2 बस. SO2Cl2 हे नाव लिहायचंय. 1 मार्कचा क्वेश्चन आहे. दिस इज सल्फ्युरिक क्लोराइड. राइट द नेम ऑफ द सोल्यूशन फॉर्म बाय पासिंग द सल्फर डायऑक्साइड इन वॉटर. H2SO3 known as a sulfurous acid. Sulfurous acid. Write chemical formula of galena. What is the chemical formula of galena? Galena is the lead sulfide, PbS. Lead sulfide is a galena. नोट करताय का आपण? Write chemical formula of galena. Galena is a lead sulfide. That's PbS. PbS stand for the galena. Next is why does oxygen cannot exhibit higher oxidation state? Absence of vacant d orbital. Absence of vacant d orbitals. Absence of vacant d orbital. Why does oxygen cannot exhibit higher oxidation state? Absence of vacant d orbital. बस एवढंच नोट करायचं. Number 5th. The number of lone pairs of electrons are present in ClF3. ClF5 ना, ClF5. क्लोरीन मध्ये टोटल व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती असतात? 7. बॉन्डिंगला 5 गेले ना, मग 7 मधून टोटल 7 मधून 5 बॉन्डिंगला गेले, राहतं किती? 2 यांची लोन पेअर, 1 लोन पेअर, 1 लोन पेअर, 1 लोन पेअर. इट कंटेन 1 लोन पेअर. Write the order of ionic character. Ionic character of halide with monovalent metal. What is their order? Metal fluoride is greater than metal chloride, is greater than metal bromide, and is greater than metal iodide. So this is the trend. This is the order. Order विचारली तुम्हाला. This is the order. 1 मार्क्ससाठी फक्त 1 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन आहे, त्यामुळे 1 लाईन मध्येच आन्सर लिहायचं आहे. राईट द केमिकल कंपोजिशन ऑफ क्रायोलाइट. क्रायोलाइटचं केमिकल कंपोजिशन Na3Al F6, Na3Al F6 known as a cryolite. This is the chemical composition of cryolite. तर प्लीज आन्सर नोट करून घ्या. आपण आपल्याकडे नोटबुक मध्ये आन्सर नोट करून घ्या. राईट केमिकल फॉर्म्युला ऑफ गॅलिना, PbS, लीड सल्फाइड. 1 नंबरची रिॲक्शन आहे, ती फक्त ओनली प्रोडक्ट लिहायचं. एका याच्यामध्येच आन्सर आलं पाहिजे, 1 लाईन मध्येच. विल गेट द 1 मार्क. नंबर ऑफ लोन पेअर ClF5 मध्ये नंबर ऑफ लोन पेअर 1 लोन पेअर आहे. Absence of vacant d orbital. Get it? Complete झालं सांगा प्लीज मला. Completed. Next question. Draw structure and name the shape of bromine trifluoride. Then what is the shape of the bromine trifluoride? Bromine at the center. This is the fluorine. This is the fluorine. This is the fluorine and it contains the 1 lone pair. त्याच्याकडे एक lone pair आहे. It has the bent T-shape structure. Bent T-shape structure. And it has the angle. हा जो angle आहे ना, हा angle तुम्ही नोट करू शकता 86 degree. 86 degree. This is very important. 86 degree. बस एवढंच लिहायचं. Draw structure आणि name विचारलंय. Draw structure and name. Bent T-shape. It has a bent T-shape. Get it even? It has a bent T-shape. तर 1 मिनिट मी स्ट्रक्चर शो करेन तुम्हाला. बेंट T-shape हॅलोजन्स मध्ये ना, इथे.
Yes, this is the bent T shape. It has a total valence electron 4, 5, 6. Get it even? This is the bent T shape. Inner draw करता. This is the shape of the that's Cl Br. आता इथे Br पण नोट करू शकता तुम्ही. Same as it is Br. ओके, Br. इथे अजून एक लोन पेअर काढा प्लीज, कारण त्याच्याकडे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती टोटल 1, 4, 5, 6, 7 असं, बरोबर का? त्यामुळे ही व्यवस्थित ड्रॉ करा प्लीज इन दिस वे, आणि ही अजून एक इन दिस वे, आणि ही जी लोन पेअर आहे इक्वेटोरियल आहे, आणि दिस इज द F3. दिस इज द बोरिन, दॅट्स ब्रोमीन ट्रायफ्लोराइड, बेंट टी शेप. राइट द 4 uses ऑफ क्लोरीन. क्लोरीनचे 4 यूज नोट करायचे तुम्हाला. राइट द एनी 4 uses ऑफ क्लोरीन. देन व्हॉट आर द uses ऑफ क्लोरीन? ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन्स आहे, त्याच्याजवळ क्लोरीन असेल, व्हेरी इट इज रिटन ॲज अ क्लोरीन. ठीक आहे, क्लोरीन हॅज अ यूज. तो क्लोरीनचा यूज आहे रेफ्रिजरेटर मध्ये. नंबर 1 uses as a purification of drinking water. Yeah, purification of drinking water. Purification of drinking water. Purification of drinking water. Next is a bleaching. Bleaching साठी, त्यानंतर that's a cotton textile साठी, आणि extraction of the gold, platinum. रेफ्रिजरंट मध्ये पण वापरतात. रेफ्रिजरंट, कार्बन टेट्राक्लोराइड, क्लोरोफॉर्म, DDT. गेट इट, इथे पण वापरतात. राइट द बॅलन्स केमिकल इक्वेशन ऑफ सल्फ्युरिक ऍसिड विथ कार्बन. कार्बन प्लस सल्फ्युरिक ऍसिड. देन व्हॉट इज द रिएक्शन? कार्बन प्लस सल्फ्युरिक ऍसिड. ठीक आहे, मी असं करेन, ही फाईल एक ओपन करेन इथे. दॅट्स अ कार्बन. when carbon react with the sulfuric acid H2SO4, this is concentrated sulfuric acid. Then carbon plus sulfuric acid, then 2 gives us CO2 plus SO2 and plus H2O. How to balance the reaction? This is twice, and again this is a twice. So yes, this is the reaction for the concentrated H2SO4 plus carbon. This is carbon. And again the reaction with the sulfur. Sulfur plus H2SO4. It's same as twice H2SO4. Concentrated, and then 2 form the thrice SO2. SO2 and plus twice H2. Get it? So this is the reaction with the carbon plus, that's a sulfur. Carbon and the sulfur. Are you able to write the question? Carbon and sulfur. Sulfuric acid. What is the action of the sulfuric acid with carbon and sulfur? What is the reaction of the sulfuric acid with carbon? So simple reaction ना. What is the action? Reaction काय? Reaction तर माहित पाहिजे आपल्याला ना. So this is very important. Carbon plus, when carbon react with sulfuric acid, हिंदी में चाहिए आपको. Okay, उदय.
यस, कार्बन रिएक्ट, ओके, जब कार्बन रिएक्ट होता है सल्फ्यूरिक एसिड के साथ तब ओके दैट्स गिव्स द CO2, कार्बन डाइऑक्साइड, sulfur dioxide gas and water. And then when the react, okay, when the H2SO4 react with the sulfur, then will give, okay, that's gives the SO2 plus water. This is very important. In both the cases there is only difference of CO2. या दोन्ही रिएक्शन मध्ये फक्त डिफरन्स आहे CO2 चा, बस. हे तो कॉमन आहे पा, SO2 आणि हा दोन्ही कॉमन आहे, कारण हा जो कार्बन CO2 आहे, CO2 इज बिकॉज ऑफ द कार्बन. Getting my point? This is very important and this is very IMP reaction for your board exam. Sulfuric acid. Draw the resonance. Next question is draw resonance hybrid structure of SO2 in two canonical forms. SO2 that's a structure draw करायचे canonical forms मध्ये. Draw the SO2 in the canonical forms. Then how to draw the SO2 in the canonical forms? ठीक आहे, मी तुम्हाला स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो इथे. SO2. Yes, this is a structure of two canonical forms of SO2. Structure of SO2. The structure of the SO2 is an angular shape. It has an angular shape, and it has a two canonical forms. How to draw this structure? Sulfur contains the double bond, and such a double bond, because of this, again this negative charge here, this double bond here, and again this negative charge here and double bond here. So it forms the resonance hybrid. This is the resonance hybrid. Getting my point? This is resonance hybrid. Bond angle 119.5 degree. 119.5 degree, and then there is a, that's a two canonical forms. So are you able to draw this structure? हे स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे 2 मार्क्स साठी. कधी कधी तुम्हाला 1-1 मार्कचे पण क्वेश्चन विचारते यामध्ये, पण महत्त्वाचा क्वेश्चन हा आहे की 2 मार्क्सचा स्ट्रक्चर ड्रॉइंग आहे. Get it even? Next question. What is the action of chlorine? What is the action of chlorine on cold and dilute H2SO4? हे रॉंग आहे, लक्ष द्या. आपल्याकडे याच्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड नको आहे, अशी रिएक्शनच नाही आपल्या टेक्स्ट मध्ये. देयर इज नो रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू सल्फ्युरिक ऍसिड. हे रॉंग आहे. दिस इज अगेन रॉंग. सल्फ्युरिक ऍसिड, देयर इज नो रिएक्शन विथ सल्फ्युरिक ऍसिड. हा यस, इट हॅज अ रिएक्शन विथ NaOH. NaOH बरोबर रिएक्शन आहेत, NaOH. त्यामुळे प्लीज हे करेक्शन करा. ही मिस्टेक आहे तुमच्या टेक्स्ट याच्यामध्ये. ही जी क्वेश्चन बँक आहे, ह्या क्वेश्चन बँक मध्ये एक मिस्टेक काय आहे, सल्फ्युरिक ऍसिडची कोल्ड अँड डायल्यूट बरोबर रिएक्शन नाही आहे. देयर इज नो रिएक्शन विथ द कोल्ड अँड डायल्यूट विथ क्लोरीन, बट देयर इज रिएक्शन विथ द NaOH. NaOH ची रिएक्शन आहे, क्लोरीन कोल्ड अँड डायल्यूट NaOH. अंडरस्टूड इवन? कोल्ड अँड डायल्यूट NaOH. Okay, then what is that reaction? When the that's NaOH, twice NaOH react with the chlorine, and this is the cold and dilute. Cold and dilute NaOH react with the chlorine, then 2 gives the twice NaCl plus NaOCl, hypochlorite and the sodium chloride plus H2O. And when the sodium hydroxide alkali react with the chlorine, but in the, that's a hot
hot condition, hot and concentrated, hot and concentrated. Then 2 gives a 5 NaCl, 5 NaCl plus NaClO3, sodium chlorate, plus water, H2O. So this is a hot and concentrated and this is the cold and dilute. So please note kara, this is very important. Yes, Rushi. Get it? This is very important reaction. And there is no, that's H2SO4. H2SO4 ची reaction नाही येते, wrong आहे actually, mistake येते, पण check करा आपण. नोट करते ना आपल्याला, cold and dilute NaOH आणि hot and concentrated NaOH. Hot and concentrated. Balancing साठी याला 6 करत आहे इथे. This is 6. Is there any doubt? No. Okay, ही reaction इथे असेल पहा. तर that's a sulfur ना, halogens मध्ये असेल. Chlorine ची reaction with the chlorine. हा बॅलन्सिंग आहे, बॅलन्सिंग इम्पॉर्टंट आहे, बॅलन्सिंग झाली पाहिजे रिॲक्शन. नेक्स्ट आहे द नेक्स्ट क्वेश्चन. बॅलन्सिंग इम्पॉर्टंट आहे ऋषी, बॅलन्स झाली पाहिजे रिॲक्शन. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16 हॅव लोअर आयोनायझेशन एन्थॅल्पी. Elements of group 16 have lower ionization enthalpy than compared to 15 group. का? Because of 15 group has a NS2, it has a NS2 NP3 electronic configuration. It has a NS2 NP3 half field stability. It contains the half field stability. 1, 2, 3. This is half field stability, half field stability. So it has a higher value as compared to 16 group. 16 group has a NS2 NP4. So it do not have the half field stability. Half field stability nahi यांच्याकडे. It has a 2 electron and the NP4 it has a 1, 2, 3, 4 electrons. So it has the NS2 NP4, it has the NS2 NP3. This is half filled, this is not half filled. That's why the question number 6. Write uses of dioxygen. Uses. Dioxygen ची uses note करायचे. Number 1, important for respiration. It is very important for the respiration. Respiration साठी important आहे dioxygen. It is manufacture of steel. Steel साठी important आहे. Dioxygen it is very important for manufacture of steel. Oxyacetylene flame, welding and cutting metals. It is used for the welding and mating. That's the cutting metals. That's the liquid oxygen is used for the rocket fuel. Liquid oxygen used for the rocket fuel, as well as it is used in the oxygen cylinder. Oxygen cylinder are used in hospitals, high altitude flying, mountaineering. These are the uses of the dioxygen. तुम्हाला जे ओके जो 2 मार्क साठी 2 ओके नोट करू शकता. डिफाइन ड्राय ब्लीच. ड्राय ब्लीच म्हणजे ओझोन ब्लीच. ओझोन ब्लीच. ओझोन ब्लीच म्हणजे ड्राय ब्लीच. ओझोन ब्लीच. Because in the ozone bleaches in the absence of moisture. Ozone bleaches in absence of moisture. Ozone bleaches in absence of moisture. So it is known as a dry bleach. Dry bleach म्हणजे काय की हा जो ओझोन आहे O3 हा ब्लीच होताना
It shows the bleaching action in the absence of moisture. That's why known as the dry bleach. It is used for the bleaching of the delicate material like the silk wool. Wool आणि silk आहे त्यांच्यासाठी वापरतात dry bleach. Next is a name the element which is radioactive decay product of thorium and uranium. Polonium. Answer काय? Polonium. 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 Symbol PO. Atomic number पण नोट करू शकता तुम्ही. That's a polonium. PO. कोण सांगेल मला याचा atomic number किती? Poloniumचा. What is the atomic number of polonium? 84. In लिहिता. This is your answer. Polonium. Write the name of element which is radioactive decay product of thorium and uranium. Polonium. Polonium is the element which is a radioactive decay product of thorium and uranium. ओके हे क्वेश्चन ऍक्च्युली एक मार्कचे पण ते इथे 2 मार्क्ससाठी विचारले कारण ड्राय ब्लीच 1 मार्कला आणि हा क्वेश्चन 1 मार्कला. राईट युजेस ऑफ निऑन अँड हेलियम. हेलियम निऑन आणि हेलियमचे युजेस लिहायचे ते तर तुम्ही नोट करू शकता बरोबर. आर्टिफिशियल ब्रीदिंग ऑफ अस्थमा, सी डायव्हर्स साठी वापरतात. नंतर बलून्स मध्ये फिलिंग द बलून्स, लो टेम्परेचर रिसर्च साठी, लो टेम्परेचर रिसर्च, लो टेम्परेचर थर्मोमेट्री, MRI, मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग, सुपरसॉनिक विंड टनेल. सो मेनी युजेस. निऑन कलर लाईट मध्ये वापरतात. ड्रॉ द स्ट्रक्चर अँड राईट द शेप. स्ट्रक्चर अँड राईट द शेप ऑफ क्लोरीन पेंटॅफ्लोराइड. क्लोरीन पेंटॅफ्लोराइडचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचं आहे तुम्हाला. व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ क्लोरीन पेंटॅफ्लोराइड. ठीक आहे मी असं करेन इकडे न्यू पेजला ड्रॉ करीन. क्लोरीन पेंटॅफ्लोराइड ClF5. तो क्लोरीन पेंटॅफ्लोराइड हाऊ टू ड्रॉ. क्लोरीन ॲट द सेंटर. दिस इज अ फ्लोरीन. दिस इज अ फ्लोरीन. हे फ्लोरीन ॲक्झियल दॅट्स इक्वेटोरियलचे फ्लोरीन आहे. दिस इज फॉर इक्वेटोरियल. दिस इज द फ्लोरीन. देन नेक्स्ट काय करायचं एक फ्लोरीन डाऊन ड्रॉ करायचा. दिस इज ॲक्झियल आणि देन देर इज द 1 लोन पेअर. एक लोन पेअर ड्रॉ करायची. गेट इट. अँड देन दिस स्ट्रक्चर नोन ॲज अ स्क्वेअर पिरॅमिडल. Okay, this is the structure known as a square pyramidal. बस एवढंच ड्रॉ करायचं. स्क्वेअर पिरॅमिडल. इट कंटेन द 1 लोन पेअर. विल गेट द 2 मार्क. ड्रॉ द स्ट्रक्चर अँड राईट द शेप. दिस इज द ड्रॉइंग. ड्रॉइंग साठी 1 मार्कला आणि जो शेप आहे त्या शेप साठी नोट करताना स्क्वेअर पिरॅमिडल शेप 1 मार्क तिथे मिळेल. क्लोरीन पेंटॅफ्लोराइड. इट कंटेन द 1 लोन पेअर. गेट इट इवन. यामध्ये काय डाऊट. नो. नेक्स्ट राईट स्ट्रक्चर ऑफ ओझोन अँड सल्फर डायऑक्साइड. मी सल्फर डायऑक्साइडचं स्ट्रक्चर आता ड्रॉ करून दिलं तुम्हाला बरोबर का. सल्फर डायऑक्साइड SO2 आणि ओझोन म्हणजे O3. तो O3चं स्ट्रक्चर एक ठीक आहे मी तुम्हाला दोन्ही पण स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो सायमल्टेनियसली 1 by 1. ओके मी तुम्हाला समजेन की हाऊ टू ड्रॉ द स्ट्रक्चर. तर सल्फर आहे. दिस इज कंटेन द 1 लोन पेअर पॉझिटिव्ह चार्ज. इट कंटेन डबल बॉन्ड ऑक्सिजन. इट कंटेन द 2 लोन पेअर O minus. It contain the 3 lone pairs because of negative charge 1 extra lone pair. Again this is a resonating structure. सल्फर तुमच्या टेक्स्ट मध्ये मिस्टेक आहे त्यांनी पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज दिले नाही लक्ष द्या त्यामुळे ते करेक्शन करा. ऑक्सिजन निगेटिव्ह चार्जेस 1 more negative charge here. This is the double bond here. Double bond. It contains the that's a lone pair. Here is a 1 lone pair and positive charge also there. And its resonance hybrid. Resonance hybrid how to draw? The resonance sulfur. This is oxygen and this is oxygen. It contains 2 lone pairs. Then how much bond angle it has? So it has a bond angle. हा जो bond angle आहे तो bond angle पण मेन्शन करायला लागेल आपल्याला 119 डिग्री
0.5 मिनिट्स. ठीक आहे, 119.5 डिग्री असं पण नोट करू शकतो आपण. आणि देर इज अ 1 लोन पेअर. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ SO2 सल्फर डायऑक्साइड. ओझोन सेम ड्रॉ करायचे, काहीच बदल नाही. ओझोन आणि सल्फर, फक्त सल्फर आहे तिथे काय लिहायचं, ऑक्सिजन. इट हॅज अ ऑक्सिजन. दिस इज अ डबल बॉन्ड O. Then it has a 1 lone pair, positive charge. It is a O minus. Again this is the lone pair, that's a extra lone pair. Next resonating structure is the oxygen as the center. This is the double bond from right side and the negative charge from the right side. There is the negative charge, therefore there is the 3 lone pair and there is the 2 lone pair. Here is the 1 lone pair and positive charge. Then how that's a resonating structure draw. Resonating structure is draw oxygen, then this is the double bond same as it is, and then this is the O minus, and it has a 1 lone pair positive charge. What is the bond angle? It has the bond angle. तर हा बॉन्ड अँगल लक्षात ठेवा आपण 117 डिग्री. 117 डिग्री इन ओझोन मध्ये तो 117 डिग्री. and both has a geometry that's a linear bend shape है. It has a bend shape, angular shape. Okay, bend shape, angular shape. This is the angular shape. दोन्ही पण angular shape आहे. ओझोन आणि SO2, सल्फर डायऑक्साइड आणि ओझोन, अँग्युलर शेप मॉलिक्यूल. इंक ड्रॉ करता 2 मार्क्ससाठी ड्रॉइंग आहे. 2 पैकी एक तर विचारणार तुम्हाला एक्झाम मध्ये. राइट द स्ट्रक्चर ऑफ ओझोन अँड सल्फर डायऑक्साइड. तर दिस इज द क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. What is the oxidation state? What is the oxidation state sulfur in the following? आता एक लक्ष द्या, इथे मी तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट हिंट देतो. OUS असेल, OUS. ठीक आहे, इथे इकडे नोट करून देतो मी तुम्हाला, नवीन पेजला देतो. नावाच्या मागे असं असेल OUS ऍसिड. मी सल्फर बद्दल बोलतो. सल्फर बद्दल बोलतो. OUS ऍसिड असेल तर त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट असते +4. आणि जर का नावाच्या मागे असं असेल IC ऍसिड तर ऑक्सिडेशन स्टेट असते +6. लक्षात ठेवा, कधी पण जर का असं असेल सल्फ्युरिक तर सल्फ्युरस म्हणजे काय, OUS म्हणजे +4 ऑक्सिडेशन स्टेट. नावाच्या मागे जर का असं असेल OUS ऍसिड, देयर इज रिटन ॲज OUS ऍसिड, देन देयर इज अ +4 ऑक्सिडेशन स्टेट. and if the name as a ending as a IC acid, then it has a that's a +6 ऑक्सिडेशन स्टेट. आता इथे पहा, इथे ऑक्सिडेशन स्टेट विचारले ना फक्त तुम्हाला. ऑक्सिडेशन स्टेट OUS म्हणजे किती झाले सांगा मला, +4. इथे +4. इथं IC ऍसिड आहे, किती जाणार आहे, +6. इथे काय IC ऍसिड आहे +6. किती सोपं आहे पाय. पण यांचे स्ट्रक्चर पाहिजे असेल तर ड्रॉ करून देतो मी तुम्हाला. ओके, तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सर्वांना हिंट समजली का, काय हिंट ही, हाऊ टू सॉल्व दिस क्वेश्चन. देन तर जर का नावाच्या मागे OUS असेल, OUS सल्फ्युरस, तर OUS ऍसिड असेल तर +4 आणि IC ऍसिड असेल तर +6. यांची वाटलं तुम्हाला स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो मी, तुम्हाला समजेल. पण स्ट्रक्चरचा क्वेश्चन असेल पुढे एखादा, पण ठीक आहे मी ड्रॉ करून देतो तुम्हाला. देन व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ द दॅट्स सल्फ्युरस ऍसिड. सल्फ्युरस आणि दुसरं एक ड्रॉ करून देतो
सल्फ्युरिक ऍसिड. आता पहा सल्फ्युरस ऍसिड काय, सल्फर ॲट द सेंटर, इट कंटेन वन लोन पेअर, दिस इज द डबल बॉन्ड O and it contain the OH and one more OH. What is the formula? It has a formula H2SO3. H2SO3 sulfurous. पहा सल्फर ऑक्सिडेशन स्टेट किती सांगा मला, +4. इट हॅज अ +4 ऑक्सिडेशन स्टेट, +4. का, कारण त्याच्या नावाच्या मागे काय OUS ऍसिड आहे, OUS म्हणजे +4. आता इथे पहा, इथे काय IC ऍसिड आहे ना, IC ऍसिडला किती असेल, +6. स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो मी आपल्याला. सल्फर ॲट द सेंटर, डबल बॉन्ड O, this is double bond O, and then this is the OH, this is OH. Formula H2SO4, sulfuric acid. It has the oxidation state +6. ऑक्सिडेशन स्टेट किती असेल, +6, कारण IC ऍसिड ना, IC ऍसिड, इट हॅज अ IC ऍसिड, दॅट्स वाय नोन ॲज अ +6. ऑलवेज रिमेंबर हा, लक्ष द्या, OUS असेल तर +4 लिहायचं आणि IC ऍसिड असेल तर +6 लिहायचं. देन अजून एक इम्पॉर्टंट हिंट देतो यामध्ये तुम्हाला, कोणती, समजा का असं असेल, दॅट्स नोन ॲज अ पायरो, नावामध्ये पायरो आलंय, पायरो. तर पायरो म्हणजे काय, ऑक्सिजन अशी लिंकेज, पायरो, ऑक्सिजन, सल्फर, ऑक्सिजन, सल्फर. आणि नेक्स्ट इज असं जर का वर्ड असेल पॅरॉक्सी, तर पॅरॉक्सी म्हणजे सल्फर, ऑक्सिजन, सल्फर अशी लिंकेज लिहायची. आणि आत्ताच एक सांगितलं मी तुम्हाला, काय सांगितलं की OUS ऍसिड असेल, OUS ऍसिड तर किती बॉन्ड बनवायचे, 4 +4. आणि IC ऍसिड असेल, IC ऍसिड तर 6 बॉन्ड बनवायचे +6 ला, बरोबर. आता पहा याच्यामध्ये मी तुम्हाला एक स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो पायरोचं, ठीक आहे, पायरो किंवा पॅरॉक्सीचं होतं, ठीक आहे, पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड, काय असणार आहे, पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड, पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड. त्याच्या नावात ते पॅरॉक्सी म्हणजे अशी लिंकेज, मोनोसल्फ्युरिक IC ऍसिड ना, IC ऍसिड असेल तर किती बॉन्ड बनवायचे तुम्हाला, +6 ऑक्सिडेशन स्टेट. देन हाऊ, सल्फर ॲट द सेंटर, दिस इज द ऑक्सिजन, this is the oxygen, this is the OH, and then there is the O, again this is the O, and this is the H. Then what is the formula? The formula काय असणार आहे, H2S, how many oxygen, O5, H2SO5, याच्या अगोदर एक ड्रॉ केलं पहा मी, सल्फ्युरिक ऍसिड, हा सल्फ्युरिक आहे, दिस इज सल्फ्युरस, दिस इज सल्फ्युरिक, दिस इज नोन ॲज अ पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक, मोनोसल्फ्युरिक आहे, पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड. गेट इट, दिस इज व्हेरी इझी. त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा, पायरो म्हणजे काय, सल्फर ऑक्सिजन सल्फर म्हणजे पायरो, पॅरॉक्सी. अजून एक सांगतो याच्यामध्ये, थायो पण कधी कधी नोट केला जातो, थायो सल्फ्युरिक. जर का असा वर्ड आला असेल, थायो सल्फ्युरिक, तर थायो म्हणजे काय, तर सल्फर डबल बॉन्ड सल्फर म्हणजे थायो, कारण थायो म्हणजे वन मोर सल्फर, थायो म्हणजे
सल्फर आणि सल्फ्युरिक ऍसिड. थायोसल्फ्युरिक ऍसिड. ठीक आहे, मी एक स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो. थायोसल्फ्युरिक ऍसिड, थायोसल्फ्युरिक ऍसिड, सल्फर. थायोसल्फ्युरस ड्रॉ करता येऊ शकेल. थायोसल्फ्युरस, हा, सल्फ्युरिक नाही, कारण त्याला +6 आहे ना, त्याच्यामुळे थायोसल्फ्युरस, सल्फ्युरस, ROUS, सल्फ्युरस, कारण ती +4 मध्ये जाणार ना. हा, आता लक्ष द्या इकडे. हा डबल बॉन्ड यस, इकडे काय ड्रॉ होणार आहे, डबल बॉन्ड O, and then this is the OH and again this is the OH. Get it? तर दिस इज नोन ॲज. आता याच्यात किती झाले टोटल, किती पाहिजे आपल्याला सल्फ्युरस ना, 4च पाहिजे होते ना. हा, मग आता हा एक कट करून टाकायला लागेल सल्फ्युरस मधला, कारण टोटल किती पाहिजे होते. हा, OH, सल्फ्युरस, दिस इज OH, H2SO3, H2SO3, थायोस आणि देन S2. जे स्ट्रक्चर आहे तुम्हाला ते ड्रॉ करून देतो मी. ओके, तर प्लीज हे नोट करा. सल्फ्युरस, सल्फ्युरिक. देन नेक्स्ट इज द एक्सप्लेन वाय फ्लोरीन शोज द. ओके, इथे +1 झालंय, रॉंग आहे ऍक्च्युली. हे +1 नको आहे, इथे मायनस पाहिजे होतं, -1. दिस इज रॉंग. हे करेक्शन करा आपण. वाय फ्लोरीन शोज ओनली. Explain why fluorine shows only -1 oxidation state while other halogen shows the higher positive oxidation state. Ka? Because very important reason. Number 1, small size. Small size. Number 2 reason, high electronegativity. High electronegativity. And number 3rd reason is very important, absence of vacant d orbital. Absence of vacant d orbital. Absence of vacant d orbital, it show only -1 oxidation state. But okay, other halogen shows the higher oxidation state, positive higher oxidation state. Next is write the chemical reaction chlorine in excess of ammonia. This is IMP reaction. Write the chemical reaction chlorine plus ammonia. What happened when chlorine react with ammonia? When the chlorine react with excess of ammonia, this is the excess of ammonia, so there is the 8NH3. ammonia excess आहे ना, त्यामुळे 8NH3 घ्यायचा plus TiCl2, and then 2 gives the 6 ammonium chloride. This is ammonium chloride आणि plus nitrogen gas. Nitrogen gas evolve. So simple reaction. इंका लिहिता आपल्याला ही रिएक्शन IMP reaction आहे. Write chemical reaction of action of chlorine in excess of ammonia. If the ammonia is excess, ammonium chloride will be formed. And if the chlorine is excess, then the nitrogen trichloride तयार करायचा. नायट्रोजन ट्रायक्लोराइड एक्सप्लोजिव्ह येतो. हा अमोनियम क्लोराइड आहे, कारण अमोनिया एक्सेस आहे. इफ क्लोरीन एक्सेस, अनदर पॉइंट. इन लिहिता इझी. हा नेक्स्ट, डिस्टिंग्विश बिटवीन रोम्बिक सल्फर, मोनोक्लिनिक सल्फर. ठीक आहे, कलर, यांचा कलर कसा आहे, तर रोम्बिक म्हणजे कोणी, अल्फा. रोम्बिक म्हणजे अल्फा आणि मोनोक्लिनिक म्हणजे बीटा. ठीक आहे, यांचे कलर नोट करून देतो. तर एकाचा रोम्बिकचा कलर आहे पेली येलो. दिस इज पेली येलो. आय थिंक फाईल ओपन आहे का चेक करतो मी. इथे कुठे 16 मध्ये ना, सल्फर मध्ये. ॲलोट्रॉप्स मध्ये असेल, ॲलोट्रॉप्स. जस्ट 1 मिनिट. हा इथे ॲलोट्रॉप्स मध्ये. येस, दिस इज द पॉइंट आय थिंक. हा, गुड. इंका लिहिता आपल्याला ॲलोट्रॉप्स. ॲलोट्रॉप्स ऑफ सल्फर. दिस इज अ रोम्बिक सल्फर.
रोम्बिक सल्फर अल्फा सल्फर आहे, मोनोक्लिनिक म्हणजे बीटा आहे. तर इट हॅज अ कलर, नंबर 1 पॉइंट कलर पेल येलो आहे, ब्राईट येलो आहे. नंबर 2 पॉइंट काय दिलाय त्यांनी, सेप म्हणजे ऑर्थोरोम्बिक आहे, दिस इज ऑर्थोरोम्बिक, दिस इज निडल शेप. मिल्टिंग पॉइंट विचारलाय 385.8 393 केल्विन. आणि डेन्सिटी 2.06 आहे, 1.98 आहे. बस एवढंच दिलं त्यामध्ये. आणि काय सोल्युबिलिटी ना, सोल्युबिलिटी इन द CS2 कार्बन डायसल्फाइड, बोथ आर सोल्युबल इन CS2, बोथ आर सोल्युबल इन द कार्बन डायसल्फाइड. हा पॉइंट IMP करून घ्या, स्टेबल बिलो आणि स्टेबल अबव. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट ॲक्च्युली, हा याच्यावर क्वेश्चन येतील तुम्हाला. ठीक आहे, तर दिस इज द एसेट सल्फर रोम्बिक अँड मोनोक्लिनिक, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हा क्वेश्चन IMP करून ठेवा, हा एक्झाम मध्ये इम्पॉर्टंट आहे. ओके, गेट इट इवन. नेक्स्ट क्वेश्चन, तर पहा सर्व पॉइंट आहे, कलर, सेप, मिल्टिंग पॉइंट, डेन्सिटी, सोल्युबिलिटी इन CS2, स्ट्रक्चर मध्ये तेच निडल शेप मध्ये. आणि एसेट स्ट्रक्चर आहे त्यांचं, दोघांचं स्ट्रक्चर काय, एसेट मॉलिक्यूल, ऑक्टॅटॉमिक. एक्सप्लेन द ट्रेंड्स इन फॉलोइंग 16 ग्रुप एलिमेंट साठी. ॲटॉमिक रेडिया काय होणार आहे की ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, टेलोनियम आणि पोलोनियम. तर यांची ट्रेंड कशी असेल, व्हॉट इज द ट्रेंड, तर ही ट्रेंड असेल इन दिस वे. ॲटॉमिक रेडिया बद्दल, ॲटॉमिक रेडिया इन्क्रीज होणार आहे टॉप टू बॉटम. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी अशी असेल, ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, टेलोनियम, पोलोनियम. टॉप टू बॉटम डिक्रीज होणार आहे. ॲटॉमिक साइज टॉप टू बॉटम इन्क्रीज बिकॉज द न्यू सेल इज ॲडेड. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी, आता इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी मध्ये इंटरेस्टिंग केस काय, ऑक्सिजन, सल्फर आहे, पण सल्फर हायर आहे ॲज कम्पेअर टू सेलेनियम, ॲज कम्पेअर टू टेलोनियम आणि ॲज कम्पेअर टू पोलोनियम. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी, सल्फरची व्हॅल्यू हायर येते, हा लक्ष द्या, सल्फर व्हॅल्यू हायर आहे. लोएस्ट निगेटिव्ह आहे ना, लोएस्ट निगेटिव्ह म्हणजे काय, तर प्लीज नोट करा, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. 16 ग्रुप एलिमेंट्स, atomic size top to bottom increases, top to bottom atomic size, atomic radii increases, electronegativity value decreases, electronegativity value decrease होणार आहे top to bottom. Electron gain enthalpy value oxygen to sulfur increases, again it is decreases. This is the trend. What are chalcogens? Chalcogens म्हणजे काय, ore forming element. Chalcogens, ore forming element. ore forming elements म्हणजे कोणते, तर ग्रुप सांगा बरं, ग्रुप 16 एलिमेंट्स, ऑक्सिजन, सल्फर म्हणजे चाल्कोजन्स. इंडस्ट्रियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ सल्फर डायऑक्साइड फ्रॉम झिंक सल्फाइड अँड द आयर्न पायराइट ओर. झिंक सल्फाइड, आयर्न पायराइट ओर. Then zinc sulfide, iron pyrite ore. How to form? Twice zinc sulfide plus thrice O2. Then to use the twice zinc oxide plus twice SO2 gas. SO2 gas. This is the formation of zinc sulfide. Zinc sulfide. This is the ore. Next is a 4 FeS2 iron sulfide plus 11 oxygen. रोस्टिंग करायचं ना आपला, रोस्टिंग. Then to use the twice Fe2O3 plus 8 molecules of sulfur dioxide. Okay, this is the reaction. So this is known as the iron sulfide and this is known as the zinc sulfide. One reaction for zinc sulfide, another reaction for iron sulfide will give the SO2 gas. दोन्ही केस मध्ये पहा SO2 तयार होते, सल्फर डायऑक्साइड.
इथे आयर्न आहे, झिंक सल्फाइड आहे, आयर्न सल्फाइड आहे. ऑक्सिजन आहे, काय करायचंय, रोस्टिंग. रोस्टिंग म्हणतात त्याला मेटलर्जी मध्ये. इट इज इन द मेटलर्जी रोस्टिंग. रोस्टिंग, दिस इज द रोस्टिंग प्रोसेस. नोट करते ना आपल्याला. नेक्स्ट, राईट द 3 फिजिकल प्रॉपर्टीज अँड 3 युजेस ऑफ सल्फ्युरिक ऍसिड. ते तुम्ही नोट करू शकता, युजेस सल्फ्युरिक ऍसिडचे. ओके, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. लॅबोरेटरी सॉल्व्हंट असेल, फर्टिलायझर असेल, अमोनियम सल्फेट. एक्सप्लेन एनॅमोलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन विथ रिस्पेक्ट टू ॲटोमिसिटी. ऑक्सिजनची ॲटोमिसिटी डायॲटोमिक आहे, इट इज डायॲटोमिक. डायॲटोमिक. पण अदर मेंबर काय, ऑक्टा ॲटोमिक आहे, हायर ॲटोमिक आहे, ऑक्टा ॲटोमिक. ऑक्टा ॲटोमिक. सल्फर, सल्फर एसेट ना. आणि ऑक्सिजन कसं असतो, O2. मॅग्नेटिक प्रॉपर्टी, ऑक्सिजन हे पॅरामॅग्नेटिक आहे. ऑक्सिजन इज पॅरामॅग्नेटिक, but other members are the diamagnetic. It is diamagnetic. Oxidation state, oxygen shows the -1 oxidation state, as well as the -2 is again, okay, this is in the, that's a common oxidation state, but other member shows the -2, +4 and +6 also. +6 higher oxidation state. It shows the higher oxidation state because it has a MTD orbital. It has MTD orbital. आता हा जो क्वेश्चन आहे पहा, दॅट्स इंटरहायड्रोजन कंपाऊंड. हा IMP क्वेश्चन आहे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. इंटरहायड्रोजन कंपाऊंड्स कॅरेक्टरिस्टिक्स तुमच्या टेक्स्टमध्ये आहे पहा. आता हा जो क्वेश्चन आहे 9 नंबर क्वेश्चन, हा ह्या चॅप्टरचा क्वेश्चन नाहीच आहे. हा क्वेश्चन पुढच्या चॅप्टरचा आहे. तर प्लीज नोट करून घ्या. ह्या 9 नंबर क्वेश्चनला, चॅप्टर 9 नंबरचा क्वेश्चन ना, याला लेबल करा ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन मधला क्वेश्चन आहे. दिस इज नॉट अ क्वेश्चन फ्रॉम दिस चॅप्टर. दिस इज द चॅप्टर नंबर, नेक्स्ट चॅप्टर आहे ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट. ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट. ट्रान्झिशन एलिमेंट हे घाईमध्ये झालंय. ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट. गेट इट इवन. 9 नंबरचा क्वेश्चन, नाही तर शोधत बसशन आन्सर तिथे चॅप्टरमध्ये. हो, 16, 17, 18 मध्ये नाही. हा पुढच्या चॅप्टरचा क्वेश्चन आहे. त्याच्या पुढचा चॅप्टर माहिती ना, ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन, त्याच्यामधला हा क्वेश्चन इथे आलाय. तर प्लीज हा 9 नंबर क्वेश्चनला लेबल करा ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट मधला चॅप्टरचा क्वेश्चन आहे. नाहीतर मग ग्रुप 16, 17, 18 मध्ये शोधत बसशन आन्सर, तिथे मिळणारच नाही तुम्हाला. कारण हा पोटॅशियम डायक्रोमेट आहे ना, K2Cr2O7 मध्ये. तो नेक्स्ट चॅप्टरचा क्वेश्चन आलाय मागे. ठीक आहे, पण नोट करा आपण हा 9 नंबर. भरपूर मिस्टेक आहे, मी सांगेन तुम्हाला 1 by 1. तर तिथे तुम्ही ओके इथे पण केलं ना, फ्लोरिनचं एक करेक्शन केलंय. दिस इज अगेन 1 more करेक्शन. नेक्स्ट इज राईट द केमिकल रिएक्शन मॅन्युफॅक्चर ऑफ सल्फ्युरिक ऍसिड बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. 3 स्टेप्स आहे. हाऊ मेनी स्टेप्स? 3 स्टेप्स. कॉन्टॅक्ट प्रोसेस आहे. व्हॅनेडियम पेंटॉक्साइड वापरायचे. व्हॅनेडियम पेंटॉक्साइड. व्हॉट हॅपन वेन क्लोरीन रिॲक्ट विथ? हा क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. ॲल्युमिनियम, सोडियम, एसेट अँड P4. देन व्हॉट इज द रिॲक्शन? रिॲक्शन काय असेल पहा. देन हाऊ द ॲल्युमिनियम, वेन द ॲल्युमिनियम रिॲक्ट विथ द क्लोरीन, aluminum react with the chlorine, then to use the aluminum chloride. How to balance the reaction? This is twice, this is twice, so this is thrice. Aluminum chloride. Next reaction, sodium. Sodium plus chlorine, then to use the sodium chloride. How to balance the reaction? This is twice, this is twice. Sulfur, acid. Sulfur react with chlorine, then to use the compound S2Cl2, dichlorosulfide. How to balance the reaction? So this is 4, so this is 4, so this is 8. Next P4
react with chlorine, then 2 gives a PCl3, phosphorus trichloride. How to balance the reaction? This is a 4, so this is a 6. बॅलन्सिंग इम्पॉर्टंट आहे, लक्षात द्या. बॅलन्स झाले पाहिजे इक्वेशन्स. आणि दिस इज IMP इक्वेशन्स. तर हे जे इक्वेशन्स आहे, रिॲक्शन्स आहे, हे इम्पॉर्टंट आहे. हे क्वेश्चन विचारतील तुम्हाला. ॲल्युमिनियम प्लस क्लोरीन, when aluminum react with chlorine then to form aluminum chloride. When sodium react with chlorine then to form sodium chloride. When sulfur react with chlorine then to form the disulfide, that's the chlorine dichlorosulfide. And phosphorus react with the chlorine then to form the phosphorus trichloride. Okay, get it even. Next, draw the structure of chlorous acid. Discuss the 4 point of view of the fluorine विचारलाय, पण क्लोरिक आणि क्लोरस ड्रॉ करून देतो मी तुम्हाला. ड्रॉ विचारले ना, ड्रॉ द स्ट्रक्चर क्लोरस. आता इथे पण पहा आपण, तर इथे यांचे फॉर्म्युले कसे नोट करायचे. HClO म्हणजे हायपोक्लोरस ऍसिड. HClO2 हे असं पण नोट केलं जातं कधी कधी, HOCl असं पण, HOClO, आणि हा पण HOCl असं पण नोट केलं जातं. हे दोन्ही सारखंच आहे. HClO2 किंवा HOCl याचं नाव आहे क्लोरस ऍसिड. नेक्स्ट इज HClO3 किंवा असं पण नोट केलं जातं HOClO2. दिस इज नोन ॲज अ क्लोरिक ऍसिड. नेक्स्ट इज HClO4 or it is sometimes written as a HOClO3. This is known as a perchloric acid. Then how to draw the structure? So always remember यांची ऑक्सिडेशन स्टेट किती पहा. OUS IC. OUS मध्ये हायपो आहे, हायपो मध्ये लिहायची +1 आणि क्लोरस मध्ये लिहायची +3. नंतर परक्लोरिक मध्ये नोट करायची +7 आणि क्लोरिक मध्ये नोट करायची +5 ऑक्सिडेशन स्टेट. हाऊ टू ड्रॉ द स्ट्रक्चर. HOCl असेल तो क्लोरिनो किती लोन पेअर असेल, 3 लोन पेअर. इट कंटेन 3 लोन पेअर्स. HOCl double bond O, it contain the 2 lone pair. HOClO, HOC double bond O, then again that's the C double bond O. So it contain the 1 lone pair. Chlorine contain the 1 lone pair. And last structure is a perchloric acid. HOCl double bond O, this is double bond O, and again this is double bond O. There is no lone pair. So this is the structure of the hypochlorous, chlorus, chloric, perchloric. And this is very very important question. तर मग हा क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. इथे तुम्हाला शुअर मिळणार आहे. हा ऋषी, गेट इट, गुड. याची क्वेश्चन होते ना JEE मेनला तुम्हाला. JEE मेनचे क्वेश्चन सॉल्व्ह केले ऋषी ना. याचे क्वेश्चन सॉल्व्ह करून दे मी तुम्हाला. JEE मेनचे जानेवारीचे ना सर्व, ऑल क्वेश्चन फ्रॉम जानेवारी फॉर एप्रिलसाठी. ठीक आहे. आता सध्या थोडं बिझी शेड्यूल असल्यामुळे मला वेळच नाही ऍक्च्युली तुमचं शेड्यूल घ्यायला. ठीक आहे, कारण तुमचे आता बाकी परत CET आले, बरोबर की नाही.
पुढच्या मंथमध्ये आय थिंक CET म्हणजे CETचे लेक्चर स्टार्ट करू त्यामुळे. नाही ऋषी थोडे अजून वाढवत आता. सेकंड अटेम्प्टला नकोय, 87 नकोय, एवढे नकोय, चांगले अजून चांगले पाहिजे. ऋषी 87 आपले काही स्टुडंट आहे त्यांना तर 99% भेटलेत काय याच्यामध्ये, 99%. तर प्लीज आपल्याला अजून थोडे पाहिजे. हो ओके, सेकंड अटेम्प्ट मध्ये तो 8 आहे ना, 87चे 97 झाले पाहिजे. होतील, थोडा अभ्यास करायला लागेल आपल्याला. येस, तुम्हाला सांगा हा क्वेश्चन समजला सर्वांना? सोपा क्वेश्चन आहे. नेक्स्ट इज अ ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ फॉलोइंग ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर. येस ऋषी, यू आर टॅलेंटेड. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर, पायरो. आता पाहिजे लक्ष द्या, पायरो सल्फ्युरिक आहे, पायरो सल्फ्युरिक. मी सांगितलं तुम्हाला पायरो म्हणजे काय असणार आहे, सल्फर ऑक्सिजन सल्फर असं ड्रॉ करायचं पायरो. आणि आयसी ऍसिड आहे ना, आयसी म्हणजे किती घ्यायचे, +6 घ्यायचे. पॅरॉक्सी, पॅरॉक्सी आणि मोनो आहे, तर पॅरॉक्सी मध्ये काय करायचं, HOO आणि इकडे घ्यायचं सल्फर. आणि सल्फ्युरिक आहे, तो ऑक्सिडेशन स्टेट घ्यायची +6. येस येस ऋषी, येस. एप्रिलमध्ये पण वाढतील मार्क्स, मी घेईन आपलं. ओके हो, आपण JEE मेनचे मी क्वेश्चन सॉल्व्ह करून देईन तुम्हाला. ऑल क्वेश्चन विल गेट द मॅक्झिमम स्कोर इन द एप्रिल. हो डोंट वरी, कारण त्यावेळेस थोडं मी फ्री पण असेल. एप्रिल अटेम्प्ट मध्ये जास्त तर टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला बरेचसे क्वेश्चन सॉल्व्ह करून देईन त्यावेळेस. ठीक आहे आपण दॅट्स अ पॅरॉक्सी. पॅरॉक्सी म्हणजे कोण असणार आहे, ऑक्सिजन सल्फर ऑक्सिजन. ओके पॅरॉक्सी ना, ऑक्सिजन सल्फर. आणि आयसी ऍसिड, आयसी म्हणजे +6 ऑक्सिडेशन स्टेट, आयसी म्हणजे +6 ऑक्सिडेशन स्टेट. डाय म्हणजे दोन सल्फ्युरिक ऍसिड घ्यायचे. आणि थायो म्हणजे काय, सल्फर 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 थायो सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक मध्ये किती घ्यायचे आता, +6 घ्यायचे, +6. इथे स्ट्रक्चर ड्रॉ करू आपण याचं, या थायो सल्फ्युरिकचं, सल्फर सल्फर बरोबर. मग आता किती होईल सांगा मला, डबल बॉन्ड O. हा बरोबर आहे का, झाला ड्रॉ इथे OH आणि हा एक OH. हो याच्या अजून पण ड्रॉ करत होतो आपण, पण नाही झाला तो. मग आता याच्यामध्ये ह्या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट वेगळी ना, पहा लक्ष देतं, मी ते ड्रॉ करून देतो तुम्हाला. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट स्ट्रक्चर. तर हा जो सल्फर आहे याची ऑक्सिडेशन स्टेट +6 आहे, पण ह्या सल्फरची -2 आहे. ह्या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, +6 आहे. सेंट्रल सल्फर आहे ना, सेंट्रल सल्फरची +6 आहे. आणि हा जो आहे ना, हा वरचा सल्फर त्याची -2 आहे, कारण तो थायो मध्ये ना, थायो सल्फर सल्फर थायो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, हे स्ट्रक्चर ड्रॉ केले पाहिजे. बाकी सर्व देतो, हे बाकी 3 पण ड्रॉ करून देतो, पण हे घ्या इथे 4th नंबर घ्या, कारण 4th IMP आहे. थायो सल्फ्युरिक ऍसिड, थायो म्हणजे सल्फर सल्फर बॉन्ड, थायो सल्फर सल्फर. आणि दॅट्स आयसी ऍसिड, आयसी ऍसिड म्हणजे +6 ऑक्सिडेशन स्टेट. आता हे बाकीचे ड्रॉ करून देतो तुम्हाला मी, 1 2 आणि 3. ठीक आहे, इथे पेज नाही ऍक्च्युली, मी न्यू पेजला घेतो इथे. ठीक आहे, आता पहा त्याच्यामध्ये नंबर 1 ड्रॉ करून देतो, पायरो. दॅट्स अ पायरो सल्फ्युरिक ऍसिड, पायरो सल्फ्युरिक ऍसिड. त्याच्या नावात काय काय पाहता, त्याच्या नावामध्ये नंबर 1 आयसी ऍसिड आहे. मग आयसी ऍसिड म्हणजे +6 ऑक्सिडेशन स्टेट. आणि पायरो म्हणजे काय करायचं, सल्फर ऑक्सिजन सल्फर असं घ्यायचं, पायरो सल्फ्युरिक ऍसिड. मग काय करायचं पहा, देन हाऊ टू ड्रॉ द स्ट्रक्चर. सल्फर डबल बॉन्ड O, दिस इज O, अगेन दिस इज द सल्फर double bond O, this is the double bond O, this is the OH,
and then this is the double bond O, and then this is the OH. This is known as a pyrosulfuric acid. pyrosulfuric acid. आता हा जो सल्फर, या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? इच सल्फर कॅरीज द +6 ऑक्सिडेशन स्टेट. +6. व्हॉट इज द फॉर्म्युला? H2. हाऊ मच? S किती पावर? S2. ऑक्सिजन 1 2 3 4 5 6 7. H2O7. दिस इज द पायरोसल्फ्युरिक ऍसिड. आणि पायरोसल्फ्युरिक ऍसिडला अजून एक नाव आहे ओलियम. याला ओलियम असं म्हणतात. ओलियम. आणि याला कमी याच्यावर वॉटर ऍड केलं, इफ यू ऍड द वॉटर, H2O म्हणजे काय? H+ आणि OH-, तर यापासून तयार होतं टॉईस H2SO4. आणि हे 96 to 98% प्युअर असतं. आणि ही जी प्रोसेस आहे, दॅट प्रोसेस नोन एज द कॉन्टॅक्ट प्रोसेस. माहिती ना कॉन्टॅक्ट प्रोसेस? व्हॅनेडियम पेंटॉक्साइड कॉन्टॅक्ट प्रोसेस. गेट इट? सर्वांना समजलंय का? सोपं आहे. That's a pyrosulfuric acid. This is the structure of pyrosulfuric acid. Pyrosulfuric acid. On reaction with water बरोबर रिएक्शन केली तुम्ही, जस्ट डायल्युशन करायचं. डायल्यूट. लक्ष द्या, ऍसिड पाण्यात ऍड करायचंय, पाणी ऍसिड मध्ये टाकायचं नाही. ऑलवेज रिमेंबर, acid added into water do not add into acid because exothermic reaction आहे ना ती, त्यामुळे टेस्ट ट्यूब ब्रेक होऊन जाईल. ऑलवेज रिमेंबर, acid H2SO4 always add into water, not water into acid. ठीक आहे. नेक्स्ट, हे पायरो नोट केलंय. पायरो नोट करून घ्या प्लीज. पायरो. आता दोन्ही ड्रॉ करून देतो, पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक आणि पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक. This is peroxy monosulfuric. acid. आणि असंच एक स्ट्रक्चर आहे, कोणतं? पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक ऍसिड. ऍसिड. आता पहा लक्षात, याच्यामध्ये ह्या दोन्हीमध्ये आयसी ऍसिड आहे, त्यामुळे यांची ऑक्सिडेशन स्टेट +6 आहे. आयसी ऍसिड आहे, +6 आहे, म्हणजे 6 बॉन्ड तयार करायचे. सल्फरला किती बॉन्ड करायचे? 6. आता हा मोनो आहे आणि हा कोण आहे? डाय. आता दोन्ही ठिकाणी पॅरॉक्सी आहे. पॅरॉक्सी म्हणजे काय? ऑक्सिजन ऑक्सिजन लिंकेज. हाऊ टू ड्रॉ? sulfur at the center, sulfuric, double bond O, and this is the double bond O, this is OH, and here it is written as oxygen, hydrogen. This is peroxide ना, बरोबर का? पॅरॉक्सी म्हणजे काय? पॅरॉक्सी म्हणजे ऑक्सिजन म्हणजे पॅरॉक्सी. आता मोनो आहे ना, तो मोनो असेल तर एका बाजूला हायड्रोजन. आता तसंच पॅरॉक्सी, पण डाय नोट करायचं ना, डाय. याचा फॉर्म्युला काही सांगा बरं मला. व्हॉट इज द फॉर्म्युला? दॅट्स H2SO. हाऊ मेनी? 1 2 सॉरी H2SO5. H2SO5. नेक्स्ट, पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक ऍसिड. हाऊ टू ड्रॉ द पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक? डाय म्हणजे 2 ड्रॉ करायचे आता फक्त. देन सल्फर ॲट द सेंटर, दिस इज ऑक्सिजन, डबल बॉन्ड O, देन दिस इज द डबल बॉन्ड O,
this is the OH, this is the oxygen, this is the oxygen, again this is the sulfur, this is double bond O, this is the double bond O, and this is OH. Then okay, why असं आपण नोट केलंय, कारण हा जो दिसतो ना तुम्हाला, दिस इज नोन ॲज अ पॅरॉक्सी लिंकेज. ही पॅरॉक्साई लिंकेज, आणि हा मोनो म्हणजे एका असा, दिस इज मोनो, एका बाजूला हायड्रोजन आहे, दिस इज पॅरॉक्सी ना, दिस इज पॅरॉक्सी. ओके, सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट किती असेल? सल्फर हॅज अ ऑक्सिडेशन स्टेट +6. हियर इट इज ऑल्सो +6. What is the molecular formula? H2S2O. How many oxygen? Count the oxygen. 1 2 3 4 4 4 8. This is 8. H2S2O8. H2SO5. इझी आहे, ड्रॉ करता येईल सर्वांना. आर यू एबल टू ड्रॉ द स्ट्रक्चर? येस, इझी स्ट्रक्चर झालं. पॅरॉक्सी झालं, पहा दोन्ही झाले ड्रॉ. पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड, पॅरॉक्सी ड्राय सल्फ्युरिक ऍसिड, नंतर पायरोसल्फ्युरिक ऍसिड. त्याच्या अगोदर क्लोरस ड्रॉ केलेले, हायपोक्लोरस, क्लोरस, क्लोरिक, परक्लोरिक. स्ट्रक्चर लोन पेयर, ऑक्सिडेशन स्टेट ऑल्सो देअर. ओलियम पायरोसल्फ्युरिक ऍसिड. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. राईट स्ट्रक्चर ऑफ फॉलोइंग ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. पहा हे ड्रॉ केलेत आपण आता. क्लोरिक, ऑक्झो ऍसिड ऑफ क्लोरिक, हायपोक्लोरस, क्लोरस, परक्लोरिक. बरोबर, याच्या अगोदरचा क्वेश्चन आहे ना, तोच क्वेश्चन ना हा. पहा इथे ड्रॉ केलेत हेच. हायपोक्लोरस, क्लोरस, क्लोरिक, परक्लोरिक. ऑक्सिडेशन स्टेट +1 +3 +5 +7. सेम क्वेश्चन आहे, रिपीट येतो तिथे पण. पुढे ड्रॉ स्ट्रक्चर ऑफ XCF2 झिनॉन डायफ्लोराइड, झिनॉन टेट्राफ्लोराइड, झिनॉन हेक्साफ्लोराइड, झिनॉन ऑक्सी टेट्राफ्लोराइड. ठीक आहे, हे स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो मी. ठीक, इथे जागा इथे ड्रॉ करतो. झिनॉन, हाऊ टू ड्रॉ दिस वन? झिनॉन, दिस इज द फ्लोरीन, this is the fluorine, and it has a lone pair. How many lone pair? It has a 4 lone pair. This is first lone pair, second lone pair, third lone pair, fourth lone pair. So this is known as a linear. हा जो शेप आहे हा लिनियर शेप आहे. इट इज लिनियर. XCF4, जिनॉन किती असणार टोटल? दॅट्स अ टेट्राफ्लोराइड. जिनॉन ॲट द सेंटर. दिस इज अ फ्लोरीन. हे फ्लोरीन इक्वेटोरचे फ्लोरीन आहे. दिस इज इक्वेटोरियल फ्लोरीन ॲट द इक्वेटोरियल पोझिशन, आणि लोन पेअर ऑन द एक्झियल पोझिशन. तर दिस इज द पोझिशन नोन ॲज द एक्झियल पोझिशन. तर ही एक्झियलची पोझिशन आहे, लक्ष द्या. दिस इज एक्झियल, ही एक्झियल पोझिशन आहे. आणि हे जे दिसतात ना तुम्हाला फ्लोरीन, हे इक्वेटोर आहे. इकडे पहा लोन पेअर कुठे? इकडे इक्वेटोरला आहे, आणि एक्झियलला फ्लोरीन आहे. तर हा जो शेप आहे दॅट शेप नोन ॲज अ स्क्वेअर प्लेनर. स्क्वेअर प्लेनर, स्क्वेअर प्लेनर, स्क्वेअर प्लेनर shape. XCF6, xenon at the center. This is the fluorine, equatorial fluorine. This is the equatorial fluorine. Again this is the axial fluorine.
एक्झियल फ्लोरीन. टोटल किती झाले? 6 झाले ना. देन हे असं ड्रॉ करू शकता तुम्ही. जस्ट मेक ॲज अ स्क्वेअर प्लेनर. आणि त्यानंतर काय हे असे आहेत, बरोबर का? इन दिस वे हे अशा डिरेक्शन मध्ये ड्रॉ करू शकतो. सेम ॲज इट इज आहे, काही बदल नाही यामध्ये. ओके, गेट इट इवन. आता एक लोन पेअर राहते ना त्याच्याकडे. इट कंटेन द वन लोन पेअर. ठीक आहे, आपण लोन पेअर ड्रॉ करू, नंतर हे ड्रॉ करू. देन इट कन्सिस्ट ऑफ द वन लोन पेअर. तर दिस इज द लोन पेअर. आणि हा जो मॉलिक्यूलचा शेप असेल तर दिस इज ऑक्टाहेड्रल, डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल. हे असं असं असेल, डिस्टॉर्टेड असेल ना. दिस इज डिस्टॉर्टेड बट इट कंटेन द लोन पेअर. इट कंटेन द लोन पेअर and this is the lone pair XCF6, distorted octahedral. Distorted octahedral. Distorted octahedral. It contains the one lone pair XCF6. आता xenon oxytetrafluoride. Then what is the structure? Xenon at the center, double bond oxygen. This is axial position. Fluorine equator position. Fluorine equator position. Again fluorine equator position. Fluorine equator position. And the one lone pair on the axial position. One lone pair. This is the axial position. Then what is the shape? Square pyramidal. It has the shape square pyramidal. This is the shape. Get it? Square pyramidal. Square pyramidal. Square pyramidal shape. So इथून का ड्रॉ करता है तुम्हाला? ड्रॉ द स्ट्रक्चर. यांच्यापैकी एक, ओके, तुम्हाला म्हणजे एक्झामला एक विचारते ना, लक्षात द्या, 2 मार्कला किंवा 1 मार्कला. हे 4 दिलेत ना, हे 4 पैकी एक विचारतील तुम्हाला. गेट इट इवन. इन ड्रॉ करता. येस, हा चॅप्टर संपतो इथे तुमचा. हो, पी ब्लॉक माहिती ना, पी ब्लॉक मध्ये काय एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17, 18 हा चॅप्टर संपतो इथे तुमचा. इज देअर एनी डाऊट? काही डाऊट आहे का यामध्ये? इन ड्रॉ करता स्ट्रक्चर तुम्हाला. ओके, नेक्स्ट चॅप्टर आपण पुढच्या लेक्चरला घेऊ, चालेल? ट्रान्शन इन ट्रान्शन ना, किंवा मग ऑर्गॅनिकचा घेऊ एखादा. ऑर्गॅनिक, ठीक आहे. ऑर्गॅनिक मध्ये अल्डेहाइड, केटोन, ऍसिड, इस्टर. हो, नेक्स्ट लेक्चर मध्ये 2 चॅप्टर कंप्लीट करू. 2 ऑर्गॅनिकचे घेऊ. ऑर्गॅनिकच्या रिॲक्शन्स घेऊ. ऑर्गॅनिक रिॲक्शन किंवा फिजिकलचे न्यूमेरिकल. कोऑर्डिनेशन एक चांगला आहे. कोऑर्डिनेशन आहे का? थांबा 1 मिनिट. कोऑर्डिनेशन पाहूच्या पुढे आहे का? कोऑर्डिनेशन. कोऑर्डिनेशन व्हेरी इम्पॉर्टंट अँड इझी चॅप्टर. देऊ सॉल्व्ह करून कोऑर्डिनेशन. पहा, कोऑर्डिनेशन घ्या, चला आपण लगेच सॉल्व्ह करून देतोय. ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ इथिलीन डायमाइन. हा जो आहे ना इथिलीन डायमाइन म्हणजे EDTA. दिस इज EDTA. EDTA. EDTA 4 मायनस. EDTA 4 मायनस. EDTA 4 मायनस. हाऊ टू ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ EDTA. EDTA स्ट्रक्चर कसं ड्रॉ करायचं? EDTA हा 4 मायनस आहे. हा हेक्साडेंटेट लिगँड आहे. इट इज द हेक्साडेंटेट लिगँड. हेक्साडेंटेट लिगँड. हाऊ टू ड्रॉ? CH2 आणि त्याच्या एका बाजूला ड्रॉ करायचं नायट्रोजन. नायट्रोजन
आता त्याच्या दुसऱ्या बाजूला ड्रॉ करायचे CH2 C डबल बॉन्ड O O मायनस, अगेन CH2 C डबल बॉन्ड O O मायनस. असे किती ड्रॉ करायचे? 4. 4 म्हणजे टेट्रा. लेफ्ट साइडला पण सेम CH2 C डबल बॉन्ड O O मायनस. इथे पण CH2 C डबल बॉन्ड O O मायनस. तर दिस इज अ स्ट्रक्चर ऑफ EDTA. बस झालं EDTA स्ट्रक्चर हे. आणि याच्यावर लोन पेअर लिहायच्या. ह्या ऑक्सिजन किती लोन पेअर असतात? टोटल असतात 3. निगेटिव्ह चार्ज म्हणजे एक लोन पेअर एक्स्ट्रा, 3 लोन पेअर लिहायच्या. इथे पण 3 लोन पेअर. निगेटिव्ह म्हणजे 3 लोन पेअर. इट कंटेन द 3 लोन पेअर्स बिकॉज ऑफ एक्स्ट्रा निगेटिव्ह चार्ज. नायट्रोजनकडे एक लोन पेअर. हा नायट्रोजन आहे, त्याच्याकडे एक लोन पेअर आहे. इट कन्सिस्ट ऑफ द 1 लोन पेअर नायट्रोजन. गेट इट? म्हणून त्याचं नाव काय? इथिलीन डायमाइन. त्याच्या नावातच आहे पहा, त्याचं नाव दिलंय त्यांनी. काय दिलं? इथिलीन. इथिलीन डायमाइन. डायमाइन म्हणजे 2 नायट्रोजन. आणि टेट्रा. टेट्रा म्हणजे 4 ॲसिटेट आयन. इथिलीन डायमाइन टेट्रा ॲसिटेट. टेट्रा म्हणजे 4 ना. ॲसिटेटचे किती आयन आहे? 4. डायमाइन. EDTA. EDTA हा हेक्साडेंटेंट आहे, लक्षात घ्या. EDTA इज अ हेक्साडेंटेंट. हेक्साडेंटेंट आहे हा. हेक्साडेंटेंट. त्यामुळे असं कोऑर्डिनेशन नंबर घेताना एका EDTA किती घ्यायचा? 6 घ्यायचा. पण ऑक्सिडेशन स्टेट घेताना -4 घ्यायची. ऑक्सिडेशन स्टेट जर का EDTA ची ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला कॅल्क्युलेट करायची असेल तर एका EDTA बद्दल -4 घ्यायचे. एका EDTA बद्दल किती घ्यायचे? -4. आणि कोऑर्डिनेशन नंबर घेताना एका EDTA कोऑर्डिनेशन नंबर घेताना किती घ्यायचे? 6 घ्यायचे. याचे 2 युजेस आहे. युजेस. नंबर 1 यूज लीड पॉइझनिंग मध्ये वापरतात. हा लीड पॉइझनिंग. लीड पॉइझनिंग मध्ये वापरतात. लीड पॉइझनिंग. आणि नंबर 2nd यूज आहे टू इस्टिमेट हार्डनेस ऑफ वॉटर. हार्डनेस ऑफ वॉटर. वॉटरमध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम सॉल्ट असतात ना, मग ते कॅल्शियम मॅग्नेशियमचे सॉल्ट याच्याबरोबर कॉम्प्लेक्स तयार करणार आहे. अँड दॅट्स ओके. इट इज यूज टू एस्टिमेट द हार्डनेस ऑफ वॉटर. तर हे EDTA चे 2 यूज आहे. एक लीड पॉइझनिंग साठी, लीड पॉइझनिंग तर नोट करून घ्या. लीड पॉइझनिंग अँड टू एस्टिमेट हार्डनेस ऑफ वॉटर. कॅल्शियम अँड मॅग्नेशियमचे सॉल्ट आहे. इट मेक द कॉम्प्लेक्स विथ द कॅल्शियम अँड मॅग्नेशियम. So it is used to estimate the hardness of water. It is hexadentate ligand. That's a total 4 through oxygen and 2 through nitrogen. 2 बॉन्डिंग नायट्रोजन थ्रू होणारे आणि 4 बॉन्डिंग ऑक्सिजन थ्रू होणारे. दॅट्स वाय हेक्साडेंटेट लिगँड EDTA. आणि ऑक्सिडेशन स्टेट घेताना एका EDTA ची -4 घ्यायचे. कोऑर्डिनेशन नंबर घेताना 6 घ्यायचे. इथे पाहता कोऑर्डिनेशन नंबर आहे इथे. राईट कोऑर्डिनेशन नंबर. याचा कोऑर्डिनेशन नंबर आहे 6. हे 6 दिसतात तुम्हाला 6. मग कोऑर्डिनेशन नंबर किती असणार आहे? पोटॅशियम क्लोराइड, मॅग्नेशियम क्लोराइड, पोटॅशियम क्लोराइड, मॅग्नेशियम क्लोराइड, पोटॅशियम क्लोराइड, मॅग्नेशियम क्लोराइड आणि 6 हायड्रेट मॉलिक्यूल 6H2O, 6 हायड्रेट कार्नलाइट. तसंच मोर सॉल्ट पण आहे माहिती ना तुम्हाला, प्रॅक्टिकलला पण येते पहा. ऑक्सिडेशन स्टेट. आता ऑक्सिडेशन स्टेट पहा इज इक्वल टू 0, कॉम्प्लेक्स 0 आहे. कार्बन मोनॉक्साईड न्यूट्रल लिगँड आहे, तर आयर्नची ऑक्सिडेशन स्टेट किती? 0. आयर्नची ऑक्सिडेशन स्टेट 0 आहे, कारण कार्बन मोनॉक्साईड हा न्यूट्रल लिगँड आहे.
Carbon monoxide is a neutral ligand. That's why the oxidation state of the iron is a 0. या कॉम्प्लेक्स मध्ये ऑक्सिडेशन स्टेट आयर्नची 0 आहे. इफेक्टिव्ह, कॅल्क्युलेट द इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर साठी फॉर्म्युला आहे. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर इज इक्वल टू झेड मायनस एक्स प्लस वाय. आता लक्ष द्या, आयर्न आहे, Fe साठी झेड किती असतो 26. ॲटॉमिक नंबर ना, आयर्नचा ॲटॉमिक नंबर 26. एक्स, व्हॉट इज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ आयर्न. आयर्नची ऑक्सिडेशन स्टेट +2 आहे, कारण एका सायनाइडची किती असते -6 इज इक्वल टू हाऊ मच -4. व्हॉट इज ऑक्सिडेशन स्टेट आयर्न +2, सो इट इज +2 प्लस लिगॅन्ड. इथे 6 लिगॅन्ड आहे. एक लिगॅन्ड किती इलेक्ट्रॉन देतो 2. एक लिगॅन्ड 2 इलेक्ट्रॉन देतो, देअरफॉर टोटल लिगॅन्ड 6 आहे. तो किती इलेक्ट्रॉन डोनेट करेन 12. सो द व्हॅल्यू बिकम, so this is the subtraction first, therefore the 20 how much 24 plus 12 how much, that's a 36. This is your answer 36. Next question, what type of isomerism, कोणत्या टाइपचा isomerism exhibited by nitro-nitrito. So this is known as the linkage isomerism. नायट्रो-नायट्रिटो हे जे दोन आहे ना टॉईस वर पाहिजे, ते खाली वर झालेत, पण नायट्रो-नायट्रिटो तर हा टाइप आहे लिंकेज आयसोमेरिझम. लिंकेज आयसोमेरिझम, कारण लिंकेज वेगळा आहे. नायट्रो-नायट्रिटो आयुपीएससी ने विचारलंय. हा अनायनिक कॉम्प्लेक्स आहे हेक्सासायनो. नाव काय लिहायचं, हेक्सा सायनो. आणि आयर्न असेल तर त्याबद्दल नोट करायचे फेरेट, FeRRAT फेरेट. ऑक्सिडेशन स्टेट लिहायची आयर्नची इज इक्वल टू -4. एका सायनाइडची -1 असते, -6 झाले. आयर्न किती होणार आहे +2, सो इट इज +2. एक्स ना, आयर्न म्हणजे एक्स व्हॅल्यू घ्यायची आपण तिथे, एक्स -6, मग एक्स किती असं, बरोबर का. गेट इट इव्हन. इथे काय करायचं, एक्स घ्यायचं असं एक्स. मग देअरफॉर एक्स इज इक्वल टू, हे -4 राईटला जाऊन प्लस होणार आहे, मग प्लस झाले तर इट इज +2, सो इट इज +2. मग +2 लिहिताना असे रोमन मध्ये लिहायचे, रोमन, बस एवढंच लिहायचं. ऑक्सिडेशन स्टेट शुड बी रिटर्न इन अ रोमन. मिलिंद 91 पर्सेंटाइल. हा अजून वाढले पाहिजे मिलिंद. 91 कमी झाले पर्सेंटाइल. हो 91 पर्सेंटाइल कमी झालेत, लक्ष द्या. इफ यू क्रॉस द 98 पर्सेंटाइल 99 पर्सेंटाइल देन यस दिस इज द गुड स्कोर. ऍक्च्युली तुम्ही सेकंड अटेम्प्ट साठी चांगली तयारी करा ना. सीईटी का नाही, सीईटी अजून टाइम आहे. सीईटी तुमचा केमिस्ट्रीचा पेपर 1 मार्चला आहे. 3 मार्चला सीईटी. 3 मार्च 3 मार्च ऑनवर्ड. 3 मार्च ऑनवर्ड सीईटी. हो, आणि सीईटी मध्ये सर्व 2022 चे ऑल PYQs 3 मार्चला, 3 मार्च नंतर, 3 मार्च पासून. कोणतं, ओके. सीईटी साठी काहीच करू नका, फक्त मी जेवढे क्वेश्चन घेईन तुमचे तेवढे सॉल्व करा. एक लक्ष द्या, मी सीईटी साठी काय करेन, तुमचं 2023चं सीईटी MHT-CET 2023 साठी तुम्ही जेवढे पण ओके पेपर सॉल्व करशाल, हां, तर 2023 सीईटी साठी मार्च मध्ये स्टार्ट करतो आपण. 3 मार्च पासून 3 मार्च इव्हिनिंगला ऑनवर्ड्स. आणि याच्यामध्ये सर्व 2022 चे ऑल 2022 चे PYQs
2022 PYQs प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. नियरली हे क्वेश्चन माहिती आहे तुम्हाला किती आहे? नियरली हे टोटल 1500 MCQs आहे. 1500 MCQs आहे. एवढे MCQs आहे. नियरली दॅट्स 32 शिफ्ट्स मध्ये पेपर रन झालेले. तर एवढे MCQs आहे 2022 चे PYQs प्रिव्हियस इयर क्वेश्चन. 2021 चे दिन तुम्हाला सॉल्व्ह करून PYQs. तर हे पण नियरली तेवढेच आहे 1500 MCQs आहे. हे पण सेम आहे 2021. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 2020ची गरज नाही, पण एवढेच करा आपण, कारण एवढेच सफिशियंट होते. तुमचा स्कोर आउट ऑफ इन एवढ्यामध्येच. तुम्हाला 99% पाहिजे ना. 100% पाहिजे असेल तर सांगा, मग करायला लागतील बाकीचे. हा, मेन्ससाठी नको ना तेजस, नाही का, काय गरज नाही. तर 2020 ना. हा, प्रॅक्टिससाठी करू शकतो तुम्हाला करायचे असेल तर. मी दिन सॉल्व्ह करून, पण यस या स्कोअरमध्येच तुम्हाला 99% मिळतील. 99.99% केमिस्ट्री. इवन इट इज आउट ऑफ 100/100%. लास्ट इयर स्टुडंटमध्ये तर 2021 सॉल्व्ह केले मी त्यांना. खाली पण काही दिलं ते सॉल्व्ह करून 2020 सिलेक्टेड क्वेश्चन. येस, दॅट्स ही गॉट द 99%. हा, येस तेजस, गुड, थँक्यू. नाही, केमिस्ट्रीचं काही करू नका तुम्ही. केमिस्ट्री मी सांगेन तुम्हाला का हाऊ टू सॉल्व्ह द क्वेश्चन. हो, आणि कंटिन्यू सेशन अटेंड करा, हे इम्पॉर्टंट आहे. कारण आपण थांबणार नाही ऍक्च्युली यामध्ये. कारण लास्ट इयर तुम्ही चेक केलं असेल 2021 सॉल्व आहे. तुम्ही चेक करा प्लेलिस्टमध्ये. नाही, थोडा पेपर डिफिकल्ट ना. हा मिलिंद, थोडा पेपर डिफिकल्ट राहील लास्ट इयर पेक्षा. सीईटी थोडं डिफिकल्ट आहे यावर्षी. या वर्षीचं सीईटीचं पेपर सेटिंग हे डिफिकल्ट आहे. हो, पण एक लक्ष द्या, जे ऍप्लिकेशन क्वेश्चन सॉल्व्ह करतील त्यांना मॅक्झिमम स्कोर मिळेल ॲज कम्पेअर टू लास्ट इयर. या वर्षीचं पेपर सेटिंग केमिस्ट्रीचं, इवन केमिस्ट्री फिजिक्स पण, केमिस्ट्री फिजिक्स ॲज वेल एज मॅथमॅटिक्स, पर्टिक्युलरली फिजिक्स केमिस्ट्री ऍप्लिकेशन लेवलला क्वेश्चन सेट होतात यावर्षी मोस्टली. केमिस्ट्रीचं भरपूर म्हणजे डिफिकल्टच असेल, पण यस ते अभ्यास करतील त्यांनाच मार्क मिळतील. इवन लास्ट इयर पण तुम्ही पाहिले असेल, लास्ट इयर स्टुडंटला काही चांगले मार्क्स भेटले नाही. ज्यांनी अभ्यास केला त्यांनाच चांगले मार्क्स भेटले, माहिती ना. हार्डली 100-200 पैकी 100 मार्क भेटले फक्त मुलांना, 100-110. त्यांच्यामध्येच त्यांचे पर्सेंटाईल 91-92 पर्यंत आले. ठीक आहे, त्यांना असं वाटलं की आउट ऑफ 100 भेटले. नो, दिस इज नॉट out of 200, 100 marks is not a good score, na. Then if you cross the 140 marks, yes, we'll get the 99%. 140 ला 99% मिळतात, तर तुम्ही 200 पैकी 140 मार्कची का तयारी करत नाही ना. आणि केमिस्ट्रीमध्ये पण हो, सीईटी दिन सॉल्व्ह करून. तेजस, सीईटीचं टेन्शन घेऊ नका आपण. जे क्वेश्चन मी सॉल्व्ह करून देईन ते घ्या आपण, कारण ते इम्पॉर्टंट आहे. लास्ट इयरमध्ये 2021 असेल, 2022 मी सॉल्व्ह करून देईन हे 2022चे. सो मेनी क्वेश्चन्स आहे. याचे काही सिलेक्टेड क्वेश्चन्स पण देईन मी तुम्हाला. यावर्षी मी तुम्हाला दॅट्स मॉक टेस्ट पण देईन. हो, आपण याच्यामध्ये पाहू मेंटी क्विजमध्ये, चालेल ना. मेंटी क्विजचं सबस्क्रिप्शन घेता येते का पाहू एकदा. जर का सबस्क्रिप्शन घेता आलं 1 महिन्यासाठी, 1-2 महिन्यासाठी, तर मेंटी क्विज थ्रू आपण टेस्ट रन करू. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पण थोडा एक्झामचा फील येईल, कारण तो टाइम इम्पॉर्टंट आहे. 1 मिनिटचा टाइम, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, क्रुशियल टाइम, 54 सेकंड्स. त्यामुळे आपण काय करू की टाइम अकॉर्डिंग टू टाइम 54 सेकंड सेट्स करू त्यामध्ये क्वेश्चनला. आणि देन मेंटी क्विजला भरपूर क्वेश्चन घेता येतात, 50-100 MCQs, 200 MCQs कंटिन्युअसली. हो, येस, ठीक आहे. तर नोट करा. आणि हां, तर सर्वांनी ओके, तुमचे फ्रेंड्स असेल त्यांना पण इन्फॉर्म करा. जास्तीत जास्त हुशार, ओके, जे टॅलेंटेड स्टुडंट्स आहे, हुशार स्टुडंट्स आहे, येस, त्यांना बेनिफिट झाला पाहिजे. अदर स्टुडंट्स आहेत ते तर आहेचे, ठीक आहे, पण जे जास्त आउट ऑफ स्कोअर आहे 99% 100% भेटले पाहिजे. लास्ट इयर
तर मुलांनी फक्त ऑनलाईन अटेंड केले, नागपूरचे स्टुडंट होते काय आपले, की त्यांना येस आउट ऑफ स्कोर भेटले 100/100 केमिस्ट्री. सम ऑफ द फ्रॉम द ICT मुंबई असो. एक्सप्लेन. हां, चला पुढचा क्वेश्चन घेऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन, होमोलेप्टिक हिट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. हे तर तुम्ही नोट करू शकता, याच्यात अवघड नाही. नंतर ड्रॉ द स्ट्रक्चर्स अजून एक विचारले ना, IUPAC नेम, कोऑर्डिनेशन, सिस आयसोमर. येस, कोणता? हा, मेंटी. येस, मेंटी घेणार आहे आपण. कोणता? 3 मार्चला ना, 3 मार्चला इव्हिनिंगमध्ये. इव्हिनिंगला आय थिंक, एक मिनिट हा, 3 मार्चमध्ये काय असेल? 3, हा ठीक आहे, फ्रायडे येतो ना 3 मार्चला. 3 मार्चला फ्रायडे. ठीक आहे, जर 3 मार्चला फ्रायडे असेल तर 7:30 ला घेऊ शकतो आपण. 7 or 7:30. 7 PM. 7 or 7:30 PM. ओके, कारण फ्रायडे येतो त्या दिवशी ना, त्याच्यामुळे. ठीक आहे, नोट करा आपण. तर इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर कॅल्क्युलेट करायचा आहे आपल्याला FeCN63- साठी. तर इट इज व्हेरी इझी ना, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. व्हॉट इज द फॉर्म्युला इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर? इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर is equal to how much value become? That's Z minus X plus Y. Z minus X plus Y. Then we'll get the answer. So Z how much value? Z iron साठी Z किती असेल? 26. It is 26. Minus oxidation state किती असेल? 3. Iron ची oxidation state plus 3. So it is 3. Plus ligand किती? 6. 12. How much? 23. This is 23 plus 12. 35. Answer काय असेल? 35. तर ह्या कॉम्प्लेक्स साठी इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर 35 आहे. इट इज नॉट ओबे. कोणतं सर? पूर्ण केमिस्ट्री का फक्त ऑर्गॅनिक? नो, सर्व ऑल केमिस्ट्री फिजिक्स ऑल्सो. ऑल केमिस्ट्री फिजिक्स पण देईन मी तुम्हाला. मॉडर्न फिजिक्स देईन सॉल्व्ह करून, फक्त न्यूमेरिकल. हां, फिजिक्सचे फक्त माझ्याकडून न्यूमेरिकलची अपेक्षा करा. केमिस्ट्रीचं सर्व देईन मी तुम्हाला. फिजिक्स ऑल न्यूमेरिकल्स. मॉडर्न फिजिक्स क्लासिकल काहीतरी वेव ऑप्टिक्सचा पार्ट आहे तुम्हाला, बराचसा न्यूमेरिकल पॉईंट ऑफ व्ह्यू. मॉडर्न फिजिक्सचं ऑल, कारण त्यातले बरेचसे क्वेश्चन येतात फिजिक्सचे. न्यूमेरिकल्स. ठीक आहे. आणि यांचे ना बॉटनी झूचे मी तुम्हाला क्वेश्चन देईन. बॉटनी झूचे क्वेश्चन करा. मी तुम्हाला बॉटनी झूचे 2022चे 2022चे PYQs देईन, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. हो, बॉटनी झूचे. आणि मॅथचे पण. ठीक आहे. मॅथचे जास्त पेपर नाही, कमी पेपर आहेत, कारण मॅथचं शिफ्ट लिमिटेड असतात ना 2022चे. यांचे पण PYQs मी देईन तुम्हाला. ठीक आहे, मॅथ्सचे पण. तर यस, तुम्हाला चांगला मार्क्स मिळतील केमिस्ट्रीमध्ये. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बॉटनी, झू. ठीक आहे. बॉटनी झूचे तर जेवढे दिन तेवढेच करा आपण. 2022 आणि 2021 ऑल्सो. ठीक आहे, पण स्टार्टिंगला केमिस्ट्री कम्प्लीट करेन आणि देन मीन व्हाईल फिजिक्स पण असेल, पण न्यूमेरिकल असेल फक्त ओनली. कारण लक्ष द्या, CETला न्यूमेरिकल्स येतात ना, तुम्ही थेरी का करताय? मोस्टली फिजिक्सचे न्यूमेरिकल्स येतात. तुम्ही थेरी पार्ट करत बसता तिथे, थेरी काहीच विचारत नाही, न्यूमेरिकल करा फक्त. आणि इकडे बॉटनी झूचे मी क्वेश्चन देईन तेवढे सॉल्व्ह करा. इवन हे नीटला पण इम्पॉर्टंट आहे, ते क्वेश्चन नीटसाठी पण इम्पॉर्टंट आहे. 2021 2022चे बॉटनी झूचे. ठीक आहे. आणि फिजिक्समध्ये मॉडर्न फिजिक्सचं दिन मी तुम्हाला सॉल्व्ह करून, क्लासिकल, क्वांटम असेल,
त्यानंतर वेव ऑप्टिक्सचा पार्ट असेल, मेकॅनिक्स, करंट इलेक्ट्रिसिटीचे बरेचसे क्वेश्चन सॉल्व्ह करून देईल मी तुम्हाला, करंट इलेक्ट्रिसिटीचे पर्टिक्युलरली. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असेल. ड्रॉ जिओमेट्रिकल आयसोमर्स ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस. तर यांचे जिओमेट्रिकल आयसोमर ड्रॉ करायचे आहेत सिस अँड ट्रान्समध्ये. याचं ड्रॉइंग देतो मी तुम्हाला. IUPSC नेहमी दिलंय पहा, हाय स्पिन लो स्पिन कॉम्प्लेक्सेस. ठीक आहे, आय थिंक पहा इथे नोट्स, एक मिनिट मी तुम्हाला नोट्स शो करतो. हां येस, दिस इज अ आयसोमेरिझम, जिओमेट्रिकल आयसोमेरिझम, सिस ट्रान्स. पहा, तर दिस इज अ स्ट्रक्चर वेअर द क्लोरीन, ओके, हा जर का क्लोरीन तुम्ही लुकआउट केला, दिस इज द क्लोरीन, हा क्लोरीन एका बाजूला आहे पहा, दिस इज इन द सेम फेस, सेम साइड आहे, सेम फेस सेम साइड आहे. हा सिस आहे, दिस इज सिस. आणि हा क्लोरीन आहे, हा अपोजिट साइडला आहे, दिस इज इन द अपोजिट साइड, दॅट्स वाय नोन एज अ ट्रान्स. ही अपोजिट साइड आहे, दिस इज अपोजिट साइड. एक ॲक्झियल आहे, एक दॅट्स अबव द प्लेन आहे, एक बिलो द प्लेन आहे. वन बिलो अबव द प्लेन, वन बिलो द प्लेन, दॅट्स वाय नोन एज अ अपोजिट. दिस इज इन अपोजिट, दॅट्स वाय नोन एज अ ट्रान्स. तर दिस इज द सिस, दिस इज द नोन एज अ ट्रान्स. आता त्यानंतर हा एक पहा आपण, PTNS3 तर हे क्लोरीन आहे, ही सेम साइड आहे, दिस इज सेम साइड असेल तर सिस आहे. आणि हा क्लोरीन आणि हा क्लोरीन, ही अपोजिट साइड आहे, दिस इज अपोजिट साइड, दॅट इज वाय नोन एज अ ट्रान्स. तर दिस इज नोन एज अ ट्रान्स बिकॉज दिस इज इन अपोजिट साइड. तर दिस इज नोन एज अ सिस, दिस इज नोन एज अ ट्रान्स. हा फिजियोलॉजिकली ऍक्टिव्ह आहे, हा फिजियोलॉजिकली इनएक्टिव्ह आहे. इट इज मोर सोल्युबल आहे, हा लेस सोल्युबल आहे. हा पोलर आहे, दिस इज पोलर, दिस इज नॉन पोलर. तर या प्रॉपर्टीज पण नोट करता आल्या पाहिजे तुम्हाला, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, आणि हे क्वेश्चन, हा एक आहे पहा, सिस आणि ट्रान्समध्ये क्लोरीन ऑन सेम साइड आहे, दिस इज सिस. क्लोरीन ऑन अपोजिट साइड नोन ॲज अ ट्रान्स, दिस इज ट्रान्स. इथे पण पहा, दिस इज द क्लोरीन सेम साइड सेम फेस, सिस आहे. आणि दिस इज द क्लोरीन अपोजिट आहे, ट्रान्स आहे. EN म्हणजे इथिलीन डायमाइन. गेट इट. याची इझी क्वेश्चन आहे, याची क्वेश्चन काय एवढे अवघड नाही. ठीक आहे, पहा हे सर्व क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये. आणि नंतर हे काही बोर्डचे क्वेश्चन्स असतील, प्रिव्हियस इयर बोर्डचे क्वेश्चन्स यामध्ये. ठीक आहे, अजून यामध्ये, ठीक आहे, हा एक पार्ट आहे. हा पहा, आता हे क्वेश्चन आहे पाहिजे, CETचे पण क्वेश्चन्स तुम्हाला दिसतील काही. थांबा एक मिनिट, आहेत का मी चेक करतो. ॲक्च्युली IIT ॲडव्हान्सचे क्वेश्चन दिसतात इथे. हां, 2022. Yes, this is the question of 2022 MHT-CET. तर हे क्वेश्चन्स आहे पहा, these are the CET question 2022. तर याचे पॉवर पॉईंट ओके वेगळे असेल, पॉवर पॉईंटचे स्लाइड वेगळे असतील याच्या. तर दिस इज द 2022. शिफ्ट 1चा क्वेश्चन आहे, 20 सप्टेंबर आहे. विच एलिमेंट फ्रॉम द फॉलोइंग हॅज द स्मॉलेस्ट ॲटॉमिक साइज. सर्वात स्मॉलेस्ट ॲटॉमिक साइज कोणाची असेल, ब्रोमीनची असेल, ब्रोमीन. देन नेक्स्ट क्वेश्चन 2022चा आहे, 18 ऑगस्टचा क्वेश्चन आहे. 18 ऑगस्ट 2022, शिफ्ट 2. S2 म्हणजे शिफ्ट 2. 18 ऑगस्ट. विच ऑफ द फॉलोइंग मॉलिक्यूल इज मोस्ट पोलर. कोणता मॉलिक्यूल मोस्ट पोलर असेल, HF इज हायली पोलर. तर यस, हे क्वेश्चन एक सॉल्व्ह करून देतो मी तुम्हाला. नंतर आहे अजून, विच अमॉंग द फॉलोइंग मेटल हालाइड्स वीकली आयोनिक इन नेचर. वीकली आयोनिक, व्हॉट इज द ऑर्डर काय असणार आहे, मेटल फ्लोराईड सर्वात जास्त, कारण तो फ्लोरीन हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह.
मेटल क्लोराइड, मेटल ब्रोमाइड, मेटल आयोडाइड, weakly ionic, metal iodide weakly ionic acid, and this is highly polar, metal fluoride highly polar. Which among the following halogen acid is lowest acidic strength? Lowest acidic strength कोणाची असेल? सर्वात जास्त स्ट्रॉंग ऍसिड काय असणार आहे? HCl, again HBr, again HI. So it is the lowest acidic HF असेल, पण HI हे स्ट्रॉंग ऍसिड असेल, strongest acid, because of bond dissociation energy, because of bond dissociation energy, because of bond dissociation energy, low bond dissociation energy in HI is the strongest acid, आणि HF काय असणार आहे? weakest acid. ओके, इज देयर एनी डाऊट? तर हे क्वेश्चन्स याच्यामधले म्हणजे कोणते? दॅट्स 16 ग्रुप हॅलोजन्स मधले, पर्टिक्युलर हॅलोजनचे. नेक्स्ट पहा, हा एक क्वेश्चन पाहता आता सॉल्व्ह केलं ना आपण, हा 2022 चा सीईटी क्वेश्चन आहे. कार्नोलाइट, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ कार्नोलाइट? कार्नोलाइटचा फॉर्म्युला काय? KCl, मॅग्नेशियम क्लोराइड and then 6 hydrate. तर आयडेंटिफाय द मेटॅलिक एलिमेंट प्रेझेंट इन कार्नोलाइट. कार्नोलाइट मध्ये कोण आहे? K+Cl- आणि Mg2+Cl- म्हणजे कोण आहे? पोटॅशियम आणि मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम, these are present in carnolite. This is in the carnolite. तर ऍक्च्युली हे सीईटीचे क्वेश्चन्स आहे, पण हे तुम्ही सॉल्व्ह केलं तर पहिला क्वेश्चन आहे तुमचा MCQचा, तो तुम्हाला इझी जाऊ शकेल, कारण तो इम्पॉर्टंट आहे. जास्ती असं क्वेश्चन सॉल्व्ह केले. विच अमॉंग द फॉलोइंग कंपाऊंड हायेस्ट नंबर ऑफ क्लोरीन ॲटम इन देअर सिंगल मॉलिक्यूल? टियर गॅस. टियर गॅसचं स्ट्रक्चर काय पहा? दॅट्स Cl, Cl, Cl आणि NO2. इट कंटेन 3 क्लोरीन. यांच्यामध्ये 3 क्लोरीन आहे. फॉस्जिन, फॉस्जिन म्हणजे कोण? Cl, C+O, Cl, याच्यात 2 क्लोरीन आहे. इट कंटेन 2 क्लोरीन. याच्यामध्ये 3 क्लोरीन आहे. फॉस्फिन, फॉस्फिन वेगळा आहे, फॉस्फिन नाही, PS3 म्हणतात त्याला. मस्टर्ड गॅस, मस्टर्ड गॅसमध्ये काय असणार आहे? क्लोरीन, सल्फर आणि देन क्लोरीन, 2 क्लोरीन याच्यात. दिस इज मस्टर्ड गॅस, 2 क्लोरीन. सर्वात जास्त क्लोरीन कुठे? टियर गॅसमध्ये. टियर गॅस हॅज द हायेस्ट क्लोरीन, सो इट हॅज द क्वेश्चन. गेट इट? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. पण असे क्वेश्चन आहे ॲक्च्युली, हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करता आले पाहिजे, कारण जो फर्स्ट क्वेश्चन असणार आहे तुमचा, तो फर्स्ट क्वेश्चन हाच असणार आहे MCQचा. तर MCQमध्ये बरेचसे क्वेश्चन सीईटीच्या क्वेश्चनमध्ये असते ना, लक्ष द्या. सीईटीच्या क्वेश्चनचे बरेचसे क्वेश्चन येतात याच्यामध्ये, बोर्डच्या क्वेश्चनमध्ये. गेट इट? इज देयर एनी डाऊट? हां, तर हे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, ठीक आहे, मी तुम्हाला नंतर हे सॉल्व्ह करून देईन. तर आजच्या सेशनमध्ये, ठीक आहे, आज थांबू आपण इथे. तेजस मेडिकलसाठी कोण? केमिस्ट्री सीईटी नाही, दोघांसाठी. इंजिनिअरिंग पण आणि ओके, सीईटी दोघांसाठी पण ना. दॅट्स अ केमिस्ट्री कॉमन सब्जेक्ट आहे PCM आणि PCBला. त्यामुळे तुम्ही मेडिकलसाठी पण, फार्मसीसाठी आणि इंजिनिअरिंगसाठी. आणि नीट एक्झामसाठी असेल तर मेडिकलला. नीट एक्झाम मी तुम्हाला सांगेन, नीट एक्झामचे पण PYQ सॉल्व्ह करून देईन तुम्हाला. पण थांबा, सीईटी नंतर, ठीक आहे. म्हणजे सीईटीच्या मीन व्हाईल सीईटी कम्प्लिटेड, देन नीट एक्झाम. ओके, इज देयर एनी डाऊट? नो. देन तर हे बाकीचे क्वेश्चन्स आहे पहा. क्लोरीन रिॲक्ट विथ हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड NaCl, डायपोल डायपोल मुवमेंट आहे पहा. इथे हा एक क्वेश्चन दिलेला आहे, त्यामुळे विच ऑफ द फॉलोइंग मॉलिक्यूल पोसेस द हायेस्ट डायपोल डायपोल इंटरॅक्शन? हायेस्ट डायपोल डायपोल इंटरॅक्शन HF, कारण तो हायली पोलर आहे. इट इज हायली पोलर, हायली पोलर मॉलिक्यूल. H+F-, highly polar. That's why highest dipole dipole interactions. Okay, that's it. CET question 2022.
आयडेंटिफाय द फॉस्फरस कंटेनिंग सॉल्ट. फॉस्फरस पाहिजे त्यामध्ये. फॉस्फरस कंटेनिंग सॉल्ट, दॅट्स अ फॉस्फरस नोन ॲज अ फ्लोरोॲपेटाइट. फ्लोरोॲपेटाइट. क्रायोलाइट मध्ये ॲल्युमिनियम आहे, सोडियम ॲल्युमिनियम फ्लोरीन, Na3Al F6, सोडियम ॲल्युमिनियम फ्लोरीन. नंतर कार्नलाइट तर माहिती आहे तुम्हाला, KCl, मॅग्नेशियम क्लोराईड आणि 6 वॉटर मॉलिक्यूल. फ्लोरोस्फार. फ्लोरोस्फार म्हणजे काय, कॅल्शियम फ्लोराईड. कॅल्शियम फ्लोराईड. फ्लोरोॲपेटाइट. फ्लोरोॲपेटाइट म्हणजे कॅल्शियम फॉस्फेट आहे, कॅल्शियम फॉस्फेट. CaPO4 थाईस माहिती ना, Ca3PO4 टॉईस आणि देन CaOH टॉईस, कॅल्शियम हायड्रॉक्साईड. पण फॉस्फेट आहे, इट कंटेन द फॉस्फेट, फॉस्फरस. ओके, ठीक आहे. तर आजच्या सेशनमध्ये थांबेन आपण इथे. नेक्स्ट सेशनला आपण कंटिन्यू करू. दॅट्स अ कोऑर्डिनेशनचा बराचसा पार्ट राहिला अजून, तो एक मी तुम्हाला कंप्लीट करून देईन, कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. आणि त्याच्या अगोदर आपण जे सॉल्व्ह केलेत क्वेश्चन, तर ते एक तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. ओके, दॅट्स अ ट्रान्झिशन अँड द इनर ट्रान्झिशन एलिमेंटचे. आणि हे स्ट्रक्चर EDTAचं, तर प्लीज EDTAचं स्ट्रक्चर एक ड्रॉ करून घ्या आपण, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्यांचे युजेस. ओके, ठीक आहे, थांबेन मी आज इथे. थँक्यू फॉर जॉईनिंग अस.